नमस्कार, स्वागत आहे कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. लवकरात लवकर जॉईन व्हा. जल्दी जल्दी जल्दी. खुशी तिकडे बस जरा. जल्दी जल्दी कमेंट करने का, देर करने का नहीं. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. पटापटा जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला आणि कमेंट करा, कुठून बोलताय हे पण सांगा. जल्दी जल्दी कमेंट करने का, लेट करने का नहीं. कसे आहात मंडळी सर्वजण? माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान टुरिस्ट प्लेस माझ्या चॅनलवर आहेत. तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस आणि कोकणातलं कल्चर असं मिक्सिंग आहे. तर नक्की पहा कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल. जाऊन जॉईन व्हा, सपोर्ट करा सर्वांनी. लवकरात लवकर कमेंट करा मंडळी, लवकरात लवकर कमेंट करा. आणि हे लायसन काढायला ठेवायला पाहिजे असं, नाहीतर मग लोकांचं लग्न झालंय, लग्न झालंय, लग्न झालंय, लग्न झालंय. पटापट कमेंट करा. जल्दी कमेंट करने का, लेट करने का नहीं और बोलते रहने का. पट पट पटापट सब्सक्राइब लाइक डन. पट पट पटापट सब्सक्राइब लाइक डन. मंडळी पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी ह्या चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि बोलत राहा. कोण आहे लाईव्हला जे पाहते पण कमेंट करत नाहीये? प्लीज जल्दी जल्दी कमेंट करने का. पटकन कमेंट करा, पटकन कमेंट करा. तर जम्मूला मस्तपैकी थंडी जी चालू होती तशी हळूहळू थंडी कमी होते. मस्त वाटतंय. आणि कालची एक इन्सिडन्स सांगते मी तुम्हाला. काल काय झालं, काल सकाळी जेव्हा मी कपडे मशीनला लावले आणि कपडे मी 10 वाजता सुकत घालायला गेली, तेव्हा मला एक असं म्हणजे कबूतर गॅलरीत येऊन पडलेलं दिसलं. आणि मी काय केलं माहिती आहे, माझ्या हातात बादली होती. ती बादली सकट 2-3 उड्या मारत मी पुढे गेली. म्हणजे त्याच्यावर पाय पडेल म्हणून. आणि नंतर त्याला बघितलं तर अक्षरशः म्हणजे असे किडे होते ना, खूप असे पडलेले. म्हणजे वरती टेरेसवर पडतात. हॅलो गणेश दादा, नमस्कार, स्वागत आहे. लाईक डन, थँक्यू 1 लाईक केल्याबद्दल खूप खूप. गुड मॉर्निंग ताई साहेब, गुड मॉर्निंग गणेश दादा, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही, कसे आहात? पटापटा लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी. 4 मिनटं ऑलरेडी झाली आहेत. गणेश म्हणतोय माझी ताई माझी आई. येस गणेश दादा, प्लीज चॅनलला जॉईन व्हा सर्वांनी लवकरात लवकर. आणि ते कबूतर बघून मला म्हणजे खूप विचित्र वाटलं. म्हणजे अक्षरशः म्हणजे हे पक्षी आहेत, त्यांच्यामध्ये जीव एवढासा असतो आणि नंतर ते म्हणजे आपल्या माणसांना अग्नी दिला जातो, पण अशा पक्ष्यांना वगैरे काहीच प्रोसेस नसते. त्यांच्या मृत्यूनंतर किडे पडतात. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हेच की आपण किती लकी आहोत की आपल्याला मानवाचा जन्म भेटला आहे, मनुष्याचा जन्म भेटला आहे आपल्याला.
आणि त्यामुळे किती आपण चांगले कर्म करून आपण पुढे जाऊ शकतो आणि काय म्हणतात ते स्वर्गप्राप्ती होऊ शकते. जर आपले म्हणतात माहिती नाही स्वर्ग अजून कोणी पाहिलाच नाहीये. पण म्हणतात की अ, जर आपल्याला आपलं चांगलं कर्म असेल तर स्वर्गात जातो आणि वाईट कर्म असेल तर नरकात जातो. तुम्हाला पटतंय का हे? असतं का असं स्वर्ग आणि नरक? म्हणजे म्हणण्याच ह्या गोष्टी ह्यासाठी सांगितल्या जातात, की माणसाने निदान त्या स्वर्ग आणि नरक ह्या दोन्ही गोष्टींमध्ये काय चांगलं आहे हे ठरवू दे आणि नंतर मग अ, अ, ठरवल्यानंतर आपण कुठला मार्ग निवडायचा आहे, चांगला की वाईट, स्वर्ग की नरक. त्यामुळे मला असं वाटतं, की माणसाचा जन्म खूप चांगला आहे. म्हणजे एवढे सगळे जन्म घेतल्यानंतर शेवटी माणसाचा जन्म भेटतो, तर त्या माणसाच्या जन्माचा सार्थक केलं पाहिजे. कशी हाय ओ माझी माय, मस्त हाय ओ तुमची माय. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, चॅनलला जॉइन व्हा. 11 वाजून गेले आहेत, 4 मिनिटं झाली आहेत आणि लाईव्ह सुरू होऊन 6 मिनिटं झाली आहेत. माणसं अजून आली नाहीयेत. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी आणि चॅनलला कमेंट करा. पटकन कमेंट करा, पटकन. पटकन कमेंट करा. पटापटा कमेंट करा, पटापटा कमेंट करा. कमेंट तर येतच नाहीयेत. पटकन कमेंट करा. कुठून आहात तुम्ही मंडळी? जॉइन व्हा आपल्या चॅनलला आणि कमेंट करा म्हणजे मला कळेल तुम्ही पहिलं माझं लाईव्ह पाहताय. दबक्या पावलांनी आली माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार एका हरणीनं केली. दबक्या पावलांनी आली माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार एका हरणीनं केली. तुमच्या आयुष्यातली वाघीण कोण आहे? मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या आयुष्यातली वाघीण कोण आहे? गणेश दादा म्हणताय, "मला माहीत आहे स्वर्गताई." ओके, तू स्वर्ग पाहिलं का? वाह! वाह! मला तर स्वर्ग आईच्या कुशीत आहे माझ्यासाठी. तुम्हाला स्वर्ग कुठे भेटतो? मी जाऊन आलो तिकडून ताई. हो का? काय मग चाय चाय वगैरे विचारलं का तिथं? काय ते रंभा उर्वशींनी सुंदरतेच्या देवता आहेत त्या रंभा उर्वशी. हाय पूजा दीदी. पूजा दीदी नमस्कार. नमस्ते पूजा दीदी, कैसे हो? गुड मॉर्निंग. अजय दादा नमस्कार. स्वागत आहे तुमचं खूप खूप. कसे आहात तुम्ही सर्वजण? थँक सो मच. आपण आपल्या कोकणची माणसं साधी बोळी या लाईव्हमध्ये आलात. हे चॅनल तुमचंच आहे. तुम्ही माझे फॅमिली मेंबर आहात. त्यामुळे खरंच खूप बरं वाटतं जेव्हा आपली माणसं आपल्या लाईव्हला येतात तेव्हा. कुठे होता अजय दादा एवढे दिवस? 2-3 दिवस तर तुम्ही आलाच नाही. पूजा बा बोल रही है, आई एम फाइन, आप कैसे हो दी? मैं तो अच्छी हूँ. आप बताओ आपने नाश्ता किया? पूजा दीदी बनते पूजा दीदी बोल रही है हाँ कर दिया दिया आपने। मेरा तो फास्ट है तो मैंने नहीं किया है, चाय पी ली। गणेश दादा म्हणतोय झालं का चहा पाणी? चहा पिला पाणी पण पिलं. गणेश दादा म्हणते नाश्ता ब्रेकफास्ट नाही नाही आज व्हॅलेंटाईन डे आहे ना. ओके, म्हणून तुम्ही बिझी झालात का दादा? एजे अमोल दादा तुम्ही बिझी झालात का व्हॅलेंटाईनला? काय चाललंय? काय चाललंय तुमचं? काय चाललंय तुमचं? हं, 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 हं. गणेश दादा म्हणतायत पूजा पूजा दीदी बोलते गेम आज नहीं खेलेगी दीदी। आज देखती हूँ किसी की मतलब सब बोलेंगे तो खेलेंगे नहीं तो गप्पे मारेंगे, देखते हैं। अ, गणेश दादा नेटवर्क प्रॉब्लेम नाही, माझं तर नेट चालतंय बाबा. बिझी आहे, बिझी तर आहे बट बट काय बट काय बट काय
याचे दादा व्हॅलेंटाईनची तयारी करताय राव. व्हॅलेंटाईनची कोण तयारी करताय का? मला नक्की सांगा कमेंट करून. कोण व्हॅलेंटाईन डे साठी आपल्या बायकोला, आपल्या गर्लफ्रेंडला, आपल्या बेस्ट फ्रेंडला काहीतरी मस्त आयडिया देत असेल किंवा सरप्राईज देत असेल, मला सांगा. मग मी पण तुम्हाला मदत करेन थोडीशी. गणेश होते आज रिझल्ट आहे का ताई? हो हो, आज निवडणुकीचा रिझल्ट आहे, त्यामुळे लाईव्हला कोणी येत नाहीये वाटतं. आदित्य म्हणतायत निकाल लागला का? आदित्य दादा निकाल लागला काय माहितीच नाही मला. तुम्हाला माहिती आहे का लागला का? मेरे को तो पता ही नहीं है. गणेश म्हणतोय पंचायत समिती. हा, पंचायत समितीची होती, आज निकाल आहे, पण एवढ्यात लागत नाही ना, 11 पर्यंत. क्यों बोल बाई. मंडळी पटापट कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोली चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकन वर क्लिक करा. जल्दी जल्दी कमेंट करने का, मिस करने का नाही. पटकन कमेंट करा सर्वांनी, जल्दी जल्दी कमेंट करा. एजमोल दादा मी मिडल क्लास आहे, पैसेचा विचार करत आहे. पैशाचा विचार करत आहात. आम्ही पण दादा मिडल क्लासच आहोत. आम्ही काय श्रीमंत नाही आहोत, आम्ही पण मिडल क्लास. त्यामुळे मिडल क्लास लोकांना पैशाचा, आपल्या घर कसं चालवणार या सगळ्या गोष्टीचं टेन्शन असतं. ते तर आहेच, मी समजू शकते अमोल दादा. काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? शेअर करू शकता. पूजा दीदी बोल रही है बुरा लगा दी. नहीं, मैं तो रॉबर्ट हूँ. कुछ नहीं, मुझे अच्छा लगता है. सर्वेश म्हणतोय पंचायत समिती वोटिंगला नाही गेलात. आम्ही जम्मूला आहोत, मग कसं जाणार आम्ही पंचायत समितीचा वोटिंगला. कुशल, हॅलो कुशल, कसं आहेस तू? चला गेम खेळूया मावशी. हो हो कुशल, खेळूया. हा खेळूया. खुशी मला तो मोबाईल दे. नाही नाही, तो तुझ्या हातचा. हा, खेळायचा का गेम आज? पण तुम्हाला उत्तरं द्यावी लागणार आहेत. पूजा दीदी म्हणतात व्हॅलेंटाईन डे आहे ना, म्हणून विचार करत आहे. काय रॉबर्टचा? ओके ओके. अजय दादा म्हणतायत व्हॅलेंटाईन डे आहे ना, म्हणून विचार करत आहे की गर्लफ्रेंडला काय देऊ. तुमचं लग्न झालंय का अमोल दादा? पूजा दीदी म्हणते स्पीड में बोल रही हो इसलिए. अभी ना आदत हो गई है. जब मैं पहले पहले लाइव लेती ना, तो ये जबड़े दर्द करते थे कि यार हाय मैं थक गई, ऐसा हो रहा था. लेकिन अभी मतलब आदत सी हो गई है मुझे. पूजा दीदी बोलते दी 2 हो गए गेम के लिए रेडी, अब खेलो. अमोल दादा नाही हो, लग्न नाही झालं. ओके, तुमची एज काय आहे अमोल दादा? व्हॉट इज युअर एज? दबक्या पावलांनी आली माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार, एका हरणीनं केली. सर्वांमध्ये जाऊन तरी काय फायदा, हुकुमशाही झाली आता. जाऊ दे, आपण राजकारणाचं काय बोलूया नको बाबा. ओके, मी काहीतरी क्वेश्चन विचारते. ओके, अमोल दादा म्हणते सुंदर गीत. थँक्यू अमोल दादा, थँक्यू सो मच. अमोल दादांचं 29 एज आहे. मग दादा आता लग्नाचे झालं की करून टाका की बँड वाजून. हे भगवान. चला क्वेश्चन विचारू का मी? गेम खेळायचा आहे, मी क्वेश्चन विचारणार आणि तुम्ही आन्सर द्यायची. गेम स्टार्ट नाव. गेम स्टार्ट नाव. सतीश देवकर, हा विचारा. सतीश दादा, हे कुठलं चॅनल आहे तुमचं?
जय शिवराय. नमस्कार सतीश दादा. आदित्य दादा म्हणते वादी. पूजा दीदी बोलते वादी. येस. सर्वेश म्हणते आज काय खूप खुश दिसताय. मी रोजच खुश असते. आय एम एव्हरी दिन हॅपी असते. पूजा दीदी म्हणते आय एम रेडी. सर्वेश तू येणार का खेळायला? गेम खेळणार का? मी हे की ते असं विचारते. ओके, हे की ते विचारते. जे जे त्या दिवशी नव्हते त्यांच्यासाठी विचारू का की लॉंग प्रश्न विचारू? यंदा याव माझं नाव साजनीच्या उखाण्यात, चोरू चोरून पाहत मन पाखरू लाजत. हाय पूजा. हाय पूजा मैम. सतीश दादा बाई बोल रहे हैं. हाय पूजा मैम. आदित्य दादा एक्सक्यूज मी. तो क्या रे मेरा दिल तुझको पुकारे. हॅलो आदित्य दादा बोला. वाव. काय वाव. एक नंबर. ओके, आपण हे की ते असं स्टार्ट करूया. म्हणजे त्या दिवशी पण गेम झालेला, त्यामध्ये जे कोण होतं त्यांच्यासाठी हा गेम आहे. ओके. पटकन आन्सर द्यायचं. जो आन्सर देईल मी त्याला कमेंट करणार. मग त्याला मी क्लॅपिंग करणार त्याच्या नावासकट. ओके, गेम स्टार्ट करते मी. ओके ओके, सर्वांनी ओके म्हणून मतलब मैं पूजा दीदी मैं अभी गेम स्टार्ट कर रही हूँ. ये नहीं तो वो, मतलब दो आंसर दो दूंगी. फिर आपको बताना है कि आपको मतलब क्या चूज करते. ओके, चला चला. मी काय म्हणू? आदित्य दादा म्हणतात मी काय म्हणू? कोणाला काय म्हणणार आहात? मला ताई म्हण. ताई ताई ताई. ओके. मी आता पहिला क्वेश्चन विचारते. आईचा मार की बाबांचा मार? आईचा मार, मम्मी का मार या पप्पा का मार? मम्मी की पिटाई या पापा की पिटाई? मम्मीचा मार या पप्पांचा मार? पटकन. सतीश जे आन्सर देतील त्याला चॉकलेट द्यायचं. येस येस येस. पण पोचवू कसं तुमच्यापर्यंत? इथं जवळ असतात तर सगळ्यांना दिली असती. बाबा. सतीश दादांचं आन्सर आहे बाबा. सतीश दादाने बाबांकडनं धुपके खाल्लेले आहेत. धबा धबा धबा. अमोल दादानी मम्मीकडनं खाल्लेले आहेत. पूजा दीदी आपने किससे मार खाया है? मम्मी. ओके, मुझे 2 चॉकलेट चाहिए. ओके ओके पूजा दीदी, चलेगे. लेकिन आपको बताना होगा कि आपने किससे मार खाया, मम्मी या पापा से? जल्दी मला सांगा. जल्दी मला सांगा की कोणी कोणी मार खाल्लाय, कसा खाल्लाय, मम्माकडून की पप्पाकडून? ओके ओके. आदित्य तू काय आन्सर दिलं नाहीयेस. पूजा दीदी बोल रही है मम्मी. ओके, आता अजून दुसरा क्वेश्चन. ओके. सतीश दादा मी पूजा के साथ साथ हूँ. ओके सतीश भाई. ओके, वेरी गुड. पूजा दीदी. चलो मैं दूसरा क्वेश्चन स्टार्ट करती हूँ. पूजा दीदी आता मी दुसरा क्वेश्चन स्टार्ट करते. मम्मीकडनं लाटणं या चप्पल? लाटणं की चप्पल? बेलन या चप्पल से मार खाई? बेलन या चप्पल? जल्दी जल्दी कमेंट करो. पटकन कमेंट करा. पूजा दीदी चप्पल से या बेलन से? टू नाही सांगायचं. टू वगैरे नाही. कमेंट लिहून टाकायची आहे. हा, चप्पल किंवा बेलन किंवा लाटणं असं काहीतरी लिहून टाकायचं. बघू कोण कोण. पूजा दीदी बोलते बेलन. देखो पूजा दीदी फर्स्ट विनर है इस क्वेश्चन की.
पूजा दीदी, पूजा बास सोधा, कॉंग्रॅच्युलेशन. आज माझे कामच झालं नाही. सुनीता ताई तुम्ही माझ्या लाईव्हलाच येत नाही. सुनीता ताई ठेवा काम बाजूला, या माझ्या लाईव्हला. मस्त जुळलं ना सुनीता ताई. ठेवा बाजूला, नाही ठेवा काम बाजूला, या माझ्या लाईव्हला. वा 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 वा, काय टॅलेंट आहे माझ्याकडे. हे भगवान. एजमल नंतर चप्पल चप्पलने मार खाल्ला. चप्पलने मार खाल्लात. सुनीता ताई म्हणते लाईक डन. थँक्यू सुनीता ताई, थँक्यू. सुनीता ताई तुम्ही मम्मीकडनं चप्पल या लाटण्याने मार खाल्लाय तो सांगा मला. सतीश दादा म्हणते डबल प्रश्न विचारा की. डबल प्रश्न कुठला? ओके, परत प्रश्न विचारू की मम्मीकडनं कशाने मार खाल्लाय? बेलन या चप्पल से? मम्मी का मार खाया है किससे? चप्पल से या बेलन से? बताओ. सुप्रिया दीदी बताओ. गेम जोन. सुप्रिया दीदी बताओ बताओ. डबल प्रश्न. पूजा दीदी बोलते थैंक यू, तालियां बजाए बजाए सब. कौन सी भाषा है ये? महाराष्ट्रियन भाषा है. सुहो चैनल. मैं हूँ महाराष्ट्र से, लेकिन मैं हिंदी भी बोल सकती हूँ. मैं हिंदी भी बोल रही हूँ बीच बीच में समझाने के लिए. आई एम फिर से आपने मम्मी से चप्पल से मार खाई है या बेलन से? आम्हाला तुम्ही प्रश्न विचारत आहात, पण तुमचा पण अनुभव शेअर करा. ओके ओके, हा त्या क्वेश्चन वर ना मी माझा अनुभव पण शेअर करेन. ओके. एजे अमोल दादा विनर आहेत या क्वेश्चनचे. एजे अमोल दादांनी चपलानी मार खाल्लेला आहे मम्मीकडनं. कॉंग्रॅच्युलेशन. कॉन्ग्रेचुलेशन. एजे अमोल भाई ने चप्पल से मार खाया मम्मी से, तो इनके लिए इन्होंने फर्स्ट आंसर दिया, इसलिए इनके लिए क्लैपिंग. 29 ईयर हो चुके इस बात को. सुप्रिया दीदी बोल रही है बेलन से मार खाई है. सुप्रिया दीदी बेलन से. हे भगवान. ओके. मी पण माझा अनुभव शेअर करेन कमेंट वाचल्याने. आदित्य दादा म्हणतात आम्ही आलोय गणपती बीचवर, गणपतीपुळ्याला. वा वा वा. जय गणेशाय नमः. दादा खरंच खूप छान वाटतंय. कसं वाटतंय तिकडे? सतीश दादा म्हणतात बाय. सतीश दादा चाललात का? बोला की. सुप्रिया दीदी बेलन से मार खाई है. भाई मैंने फर्स्ट आंसर दे दिया. नहीं सुप्रिया दीदी, वो एज अमोल है भाई ने पहले आंसर दिया है चप्पल से. मैं चश्मा उतारूंगी तो मुझे दिखेगा नहीं, इसलिए मैं चप्पल नहीं, चष्मा नहीं उतार रही हूँ. तो मी माझा अनुभव शेअर करते की मी झाडू चप्पलने पण नाही खाल्ला आणि लाटण्याने पण नाही खाल्ला. मी झाडूने मार खाल्ला. मैंने झाड़ू से मार खाया है. बता पूजा दीदी और सुप्रिया दीदी, मैंने झाड़ू से मार खाया है अपने मम्मी के पास. हिंदी में दी प्लीज. यस यस, हिंदी में भी बोल रही हूँ कि मैंने अपने मम्मी से चप्पल से मार नहीं खाई है, बेलन से भी नहीं मार खाई है, झाड़ू से खाई है. ओके. सनराइज या सनसेट? सनराइज या सनसेट? काय असं धर आणि असं कर. सनसेट या सनराइज? जल्दी जल्दी कमेंट करो, जल्दी जल्दी कमेंट करो. कमेंट करने का भूलने का नहीं, जल्दी जल्दी कमेंट करने का. वाह दी वाह. सनसेट या सनराइज? जल्दी जल्दी जल्दी. पूजा दीदी बोल रही है खाई तो है ना हमारी तरह. हाँ, मैं आपसे अलग नहीं हूँ. पटकन कमेंट करा, पटकन कमेंट करा. सनसेट या सनराइज?
ओके, पूजा दीदी ने आंसर दिया है सनराइज करके। वेरी गुड पूजा दीदी, आप फर्स्ट विनर हो इस क्वेश्चन के। वेरी गुड वेरी गुड। अभी पूजा दीदी ही जीती जा रही है। पूजा दीदी क्या क्वेश्चन पूछा है, मतलब आपको चूज करना है कि आपको क्या पसंद है, सनसेट या सनराइज, तो आंसर देना है। मतलब दो क्वेश्चन, दो आंसर ये दूंगी ऑप्शन, उसमें से मतलब आपको चूज करना है। ओके सुहो चैनल। ओके मैं दूसरा क्वेश्चन ले लूं। दूसरा क्वेश्चन पूछ रही हूँ, आलू पराठा या पुरणपोळी? आलू पराठा या पुरणपोळी? आलू आलू पराठा की पुरणपोळी आवडते? पटकन कमेंट करून सांगा, पटापटा कमेंट करा, तुम्ही लय वेळ लावताय मंडळी। प्लीज प्लीज प्लीज। सनराइज दीदी प्रणाम। ओके किसान जादव, नमस्कार किसान जादव, आपका स्वागत है। सनराइज आपने आंसर दिया है, वेरी गुड वेरी गुड। किसान जादव मतलब पुरणपोळी, वाह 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 वाह। तो इसका आंसर है, विजेते हैं जिन्होंने आंसर दिया है वो किसान जादव है। वेरी नाइस किसान जादव, क्लैपिंग फॉर किसान जादव, उन्होंने फर्स्ट आंसर दिया है पुरणपोळी। सुचो चैनल म्हणते पुरणपोळी, वाह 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 वाह। पुरणपोळी क्वेश्चन मार्क। पुरणपोळी महाराष्ट्र में मतलब बनती है, तो बहुत अच्छी लगती है पुरणपोळी, बहुत मीठी होती है और महाराष्ट्र की सबसे फेवरेट डिश है सबके लिए। शरुताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं, कशा आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे। शरुताईंनी पण आन्सर दिले, वा वा वा, पुरणपोळी, वा शरुताई, मला पण पाहिजे पुरणपोळी, लय काय म्हणते ते, नाव ऐकलं की माउथ वॉटरिंग सुरू होतं। खूप खूप स्वागत आहे शरुताई, तुम्ही माझ्या चॅनलला आलात, काल दादांनी सांगितल्यावर तुम्ही मला जॉईन पण केलात, खूप मस्त वाटतंय, थँक्यू सो मच। आणि आम्ही आता गेम खेळतोय, हे की ते, तर तुम्हाला आन्सर द्यायचा आहे आणि मग जो आन्सर फर्स्ट कमेंट येईल त्याला मी क्लॅपिंग करणार आहे त्याच्या नावासकट। ओके पूजाताई, शरुताई 10 लाईक केलं ताई, थँक्यू थँक्यू शरयू ताई, थँक्यू सो मच। लाईव्हला जॉईनच राहा आणि आमच्यासोबत गेम खेळा। पूजा दीदी बोलतायत आलू पराठा, ओके पूजा दीदीने आलू पराठा बोला है, व्हेरी नाईस व्हेरी नाईस। अमोल दादा म्हणतात पुरणपोळी, किसन दादा म्हणतात थँक्यू दीदी, मी रायगड महारमधून आहे। ओके दादा रायगडचे आहात का तुम्ही? खूप खूप स्वागत आहे। गेम खेळतोय आम्ही, गेम खेळा आमच्यासोबत, खूप मजा येते। शरुई म्हणतात ओके। सतीश दादा नमस्कार, स्वागत आहे खूप खूप। प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, डबल टॅप करा, डबल टॅप करा। आता मी दुसरा क्वेश्चन विचारते, श्रीखंडपुरी की कारल्याची भाजी? करेली की सब्जी या श्रीखंडपुरी? श्रीखंडपुरी या करेली की सब्जी? श्रीखंडपुरी किंवा कारल्याची सब्जी भाजी? पटकन कमेंट करा, पटकन। गेम स्टार्ट नाव। श्रीखंडपुरी, वा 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 वा। शरुईताईंनी श्रीखंडपुरी आंसर दिलेला आहे। करेला, ओ माय गॉड, आपको करेला पसंद है? मुझे तो नहीं पसंद, मैं नहीं खाती करेला। ओके खूप छान छान छान। पण या क्वेश्चनचे विजेते आहेत शरयूताई, क्लॅपिंग फॉर शरयूताई। श्रीखंडपुरी खूप आवडते शरयूताईंना, व्हेरी नाईस। किसान दादा म्हणताय श्रीखंडपुरी श्रीखंडपुरी श्रीखंड, महाराष्ट्रात श्रीखंडपुरी पण सर्वांना आवडता आहे पदार्थ। शरयूताई म्हणते मी बी नाही खात करेला, मला पण नाही आवडत एवढासा। सुचो म्हणतायत आपने आपने हट निकल इधर से कुत्ते साले, क्यों आ रहा है मेरे लाइव पर? पटापट कमेंट करा। आता दुसरा क्वेश्चन आपण विचारणार आहोत। पावसाळा की हिवाळा? पावसाळा की हिवाळा? पटकन कमेंट करा, पावसाळा की हिवाळा?
सतीश दादा मध्ये श्रीखंडपुरी, सतीश दादांना पण श्रीखंडी. मला वाटतं सगळ्यांना महाराष्ट्रातल्या लोकांना श्रीखंड पुरीच आवडत असेल, करेला कुठेतरी आवडत असेल, असल्या फालतू माणसांना आवडत असेल. येतात कशाला काय माहिती. शरूताई म्हणते हिवाळा पावसाळा दोन्ही. वा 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 वा. मला पण उन्हाळाच फक्त आवडत नाही मला. शरूताई सेम टू सेम आहोत आपण. मला पण नाही उन्हाळा आवडत, म्हणून मी ते ऑप्शन मध्ये पण नाही घेतलं उन्हाळा. सतीश दादा म्हणतात पावसाळा. वा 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 वा. अजय दादा म्हणतात बारामुल्ला मूवी बघितली मी, खूप छान बघितली मी, खूप छान आहे. हो मी पण बघितली. रिअल स्टोरीवर आहे ती, जे काश्मीरला घडलंय, जम्मू काश्मीरला. बायको चोर हे कुठलं नाव आहे बायको चोर. हिंदूगिरी के बादशाह है हम, तलवार हमारी रानी, हैदाद हैदादगिरी तो करते हैं बाकी महाकाल की मेहरबानी. बायको चोर खरंच जे वाईट कमेंट करतात ना त्यांना आधी तुम्ही धडा शिकवा. फालतू लोक असतात लाईव्ह मध्ये येतात उगाचे. तसं होऊ शकतं का रिअल मध्ये? तसं होऊ शकतं का रिअल मध्ये म्हणजे कसं? झालंय दादा, झालंय. होऊ शकतं नाही, झालंय इकडं. तुम्हाला माहिती नाही तसं होऊ शकतं का रिअल मध्ये? नाही झालंय हे. म्हणजे ते कन्सेप्ट थोडीशी वेगळी दाखवली की हॉरर थोडंसं दाखवलंय, पण जे ते घडलंय ते मात्र खरं आहे. हाय कलंदर, 10:30 11 बोलून 11लाच लाईव्ह. नाही दादा, आम्ही नोटिफिकेशन टाकलेली ना 11ची, 11:30 नाही बोललेली मी. 11 वाजता माझ्या ज्या ना कम्युनिटी पोस्ट असतात ना सकाळच्या, त्या दादा कधीतरी चेक करत जावा तुम्ही. जर ना बेल आयकॉनवर क्लिक केलं तर माझ्या सगळ्या पोस्ट वगैरे असतात त्या येतील तुम्हाला नोटिफिकेशन. मी सकाळी नोटिफिकेशन मध्येच टाकलेलं की म्हणजे कमेंट, म्हणजे मी पोस्ट टाकलेली की 11 वाजता सुरू होणार आहे. मी 11 वाजता स्टार्ट केलं म्हणजे जास्त वेळ आपल्याला लाईव्हला घेता येईल. बायकोचर म्हणते मी आहे, टेन्शन घेऊ नका. हो दादा, मराठी माणसाला मराठी ताईंना तुम्ही मराठी माणसंच भाऊ म्हणून पाठीशी राहिला तर खरंच खूप छान होईल. लाईक डन म्हणतायत. थँक्यू कलंदर दादा, थँक्यू सो मच. सतीश दादा म्हणते गॉगल कधी लागला तुला? अहो दादा 3-4 वर्ष झाली, 3-4 वर्ष झाली. फक्त जेव्हा जेव्हा मला वाटते की माझे डोकं दुखते तेव्हा मी लावते. ब्लॅक मॅजिक. हो ब्लॅक मॅजिकचं मला एवढं काय माहिती नाही, पण तो एक थोडासा कंटेंट आहे. दिखावे की मोहब्बत से दूर रहता हूँ, दिखावे की मोहब्बत से दूर रहता हूँ, इसलिए मैं महाकाल के नशे में चूर रहता हूँ. वाह वाह, जय महाकाल. शरीताई म्हणते काय आहे स्टोरी? म्हणजे ती स्टोरी आहे, एक मिनिट मी जरा ती बारामुल्लाची स्टोरी सांगते. की अगोदर म्हणजे किती सालमध्ये नाही, पण जेव्हा इकडे दंगे फसाद होत होते जम्मू काश्मीरमध्ये, तेव्हा जे ब्राह्मण वगैरे होते, जे पुजारी वगैरे होते इकडचे ब्राह्मण, भट जे होते, त्यांना इकडचे लोक मारायची, म्हणजे हिंदू म्हणून त्यांना हाकलून लावायचं होतं. आणि अशीच फॅमिली होती, म्हणजे त्याच्यामध्ये मूवीमध्ये दाखवलंय की अशीच फॅमिली होती. नवरा, मुलगा आणि मुलगी आणि नवरा, मुलगा आणि आई, असं ती फॅमिली होती तिघांची. आणि त्यामध्ये त्यांनी असं दाखवलं की म्हणजे त्यांच्या घरी एक छोटी मुलगी होती, म्हणजे ती रोज खेळायला यायची आणि ती अपडेट द्यायची सगळं. आणि जेव्हा ते हल्ले फसाद झाली तेव्हा तीच होती त्यांच्या घरी. आणि जेव्हा ती बोलली की अरे बापरे, माझी बॅटरी 20% राहिली, तर तेव्हा ती बोलली की जा बाई, आता घरी जा, तुझ्या खूप असं वातावरण चांगलं नाहीये, जा. आणि ती घरी गेली. आणि नंतर ना तिला सगळं माहिती होतं. जेव्हा ते सगळे मारायला आले जेव्हा ब्राह्मणांना, तेव्हा तीच मुलगी त्यांना घेऊन आली. आणि जेव्हा तिची आई दरवाजा खोलते ना, म्हणजे ती शेजारी आलेली ना, त्यांच्या शेजाऱ्यांकडे परत ती दरवाजा ठोकवते. ते म्हणते अगं तू अजून गेलीसच नाही, का नाही गेली, जा पटकन, खूप वातावरण डेंजर आहे, तू घरी जा. आणि तिच्या पाठी सगळे जे मारायला आलेले होते ना, ब्राह्मणांना संपत होते, ते माणसं होती. असं करून त्यांनी
तिच्या म्हणजे त्या बाईला, तिच्या मुलाला, नवऱ्याला सगळ्यांना संपवलं. म्हणजे ती शेजारी म्हणून त्या मुलीला जवळ करायची, सगळं खाऊ वगैरे घालत होती. थँक यू खुशी. खाऊ वगैरे सगळं घालत होती, तरीही ती एकदम अशी फिरली आणि त्यांना मारायला भाग पाडलं. म्हणजे शेवटी म्हणतात ना, आपल्या जातीवरच जातात, तशातली गत आहे ती. आणि असं झालं ते झालंच. आणि नंतर म्हणजे सगळ्या ब्राह्मणांना तसंच केलेलं की मारलंय, कोणाला काय केलं, कोण कोण पळून गेले. म्हणजे ते खूप भयंकर होतं. जर तुम्ही तो पिक्चर पाहाल ना तर समजेल. आणि अजूनही आहे काश्मीर फाईल्स म्हणून, त्याच्यातही सगळं दाखवलं आहे, पहा. त्यामुळे इथं जम्मूला म्हणजे असं राहणं पण तेवढं डिफिकल्ट आहे मंडळी, खूप कठीण आहे. आणि नंतर मग त्याचं स्टोरी आहे की अजून एक फॅमिली येते तिथं, म्हणजे तो पोलीस असतो. तर आणि मुलींना किडनॅप वगैरे करत होते, मुलांना वगैरे किडनॅप करते, तर ती फॅमिली त्यांना वाचवत असते, असं दाखवलं हॉररमध्ये थोडंसं. पण छान आहे स्टोरी. किसन दादा म्हणताय दीदी चांगले कमेंट वाचत जा, जे गलत कमेंट करतात त्यांना डिलीट कर. हो दादा, तसंच करेन. चेतनाताई नमस्कार. हाय, नमस्कार, स्वागत आहे चेतनाताई. कशा आहात तुम्ही? कलंदर म्हणतायत ऑफिसमध्ये आहे. हो का, तुम्ही ऑफिसमध्ये आहात का? थँक्यू. कलंदर दादा बाकीच्यांना पण जॉईन व्हायला सांगा, म्हटली कोकणातली आहे पोरगी, जॉईन व्हा बघा. चेतनाताई म्हणतायत नमस्कार. नमस्कार चेतनाताई, नाश्ता वगैरे झाला का? स्नेहलताई म्हणताय लाईक डन. स्नेहलताई लाईक डन, थँक्यू सो मच. गुरुनाथ दादा म्हणताय जय गोरोबा काका, जय गोरोबा काका. चेतनाताई म्हणतात कशा आहात? चेतनाताई मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? लाईव्ह तुमचं कसं चाललंय? सनंदी म्हणतायत कलंदर दादा म्हणताय सकाळचे वर्क लाईन अप केले आणि जॉईन झालो आहे. बापरे, थँक्यू सो मच दादा, थँक्यू सो मच या सपोर्टसाठी. खूप छान सपोर्ट करताय मला, खूप खूप धन्यवाद. पण तुमचं काम टाकून असं काही करू नका, तुमचं पहिलं काम करा. मला म्हणजे कारण प्रत्येक माणूस आपल्या पोटासाठी काम धडपडतोय आणि ते महत्त्वाचं आहे माझ्यासाठी, की तुम्ही स्वतःचं काम बाजूला सारून माझ्यासाठी एवढं नका करू, मला ते नाही पटणार. चेतनाताई म्हणते लाईक डन ताई, चेतनाताई थँक्यू सो मच. मोल दादा म्हणतायत लास्टला ते मुलगी कळते, या मुलीनेच धोका दिला. येस, ती मुलीच धोका देते यार, तेच तर ना. शेवटी जात म्हणतात ना, आपल्या ह्याच्यावरच जातात. बायको जोर म्हणतायत मृत्यू का भय उनको है, मृत्यू का भय उनको है जिनके कर्मों में दाग है. हम महाकाल के भक्त है, हमारे खून में ही आग है. वा वा वा, जय महाकाल. अमोल दादा म्हणते असेल भगवा शिरावर, असेल भगवा शिरावर तर परका बसणार नाही उरावर. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शिवराय. श्रेयुताई म्हणते ओ कशावर आहे हे बघायला पाहिजे. नेटफ्लिक्सवर आहे श्रेयुताई, नेटफ्लिक्सवर आहे बारामुल्ला म्हणून. चेतनाताई म्हणतात मी मजेत आहे. ओके चेतनाताई, लाईव्ह वगैरे व्यवस्थित चाललंय ना? काही प्रॉब्लेम येतोय का? बॅड कमेंटचा वगैरे प्रॉब्लेम येतोय का? प्लीज मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कमेंट करत राहा. कमेंट करा लवकरात लवकर, म्हणजे आपलं बोलणं छान होईल. पटकन झटपट पटापट लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होती. हाय गर्ल. नाही नाही, अजून तरी नाही. हा नाही नाही आहे, तेच बरं आहे. नाही तर डोकं खातात लोक फालतू कमेंट करून. चेतनाताई हसतायत. चेतनाताई हसताय का हो? चेतनाताई म्हणतात मस्त. प्लीज सर्वांनी पटापटा कमेंट करा, लवकरात लवकर कमेंट करा. तर असा एक्सपिरियन्स आहे इथला. मी पण जम्मूलाच राहते, काश्मीरला, जम्मू काश्मीरमध्ये. कौशल्य दादा म्हणताय तू असं काय दिला ग धोका ग, माझ्या काळजात बसलाय ठोका ग, नवीन कोण हाय ग हा बोका मला. तू असं काय, तू असं काय दिला ग धोका, माझ्या काळजाचा बसलाय ठोका ग, नवीन कोण हाय बोका मला बोलायला
बोलायला दिला नाही का ग बोका. ते ह्याचं बोलतेस तू? कोणतो नाव काय त्याचं ते? बिग बॉस मधला. चेतनाताई म्हणते सॉन्ग. किसन दादा दीदी तू महाराष्ट्रामधून कुठून आहेस? किसन दादा मी महाराष्ट्रातली कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. सिंधुदुर्गातली आहे मी. काळू डॉन. येस कुशल, काळू डॉन. काळू डॉनच आहे तो. काल गेला ना कोणतं नाव काय, ओमकार गेला कालच्या लाईव्ह मधून. ला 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 ला. बिग बॉस कोण बघताय? बघतात का तुम्ही सर्वजण? हो दिव्या पण. हा दिव्याने थोडस गलती केली म्हणून तिला पाठवलं घरी. काय बिग बॉस कधी कधी वाटतं स्क्रिप्टेडच आहे बिग बॉस, काय खरं वाटत नाही मला. ला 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 ला. शरुताई तुम्ही गेलात का? शरुताई, शरुताई गेलात का? आहात की नाही की गेलात? कमेंट करून सांगा मला, आहात का नाही. गेम स्टार्ट नाव. चेतनाताई म्हणते मी येते ताई, थोडा वेळ लाईव्ह घेते. ओके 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 चेतनाताई, बाय बाय, टेक केअर. कलंदर म्हणते नाही बघत बिग बॉस. हा बिग बॉस नाही बघत का? शिव झोपला आता. हो चेतनाताई नक्की घ्या, नक्की घ्या, घ्या घ्या घ्या. ओके चेतनाताई घ्या. तर पटकन कमेंट करा सर्वांनी, पटापटा कमेंट करा. खुशी काय करतं? काय येतं? किसन दादा म्हणते ओमकार गेला ना. हा ओमकार गेला. तुम्हाला काय वाटतं की बाय बाय चेतनाताई, बाय बाय, बाय बाय. तुम्हाला काय वाटतं की म्हणजे कोण असं त्यात आता वीक मध्ये कोण आहे? दिनेश बंगुळ म्हणतायत आमचा खानदेशी किंग सचिन कुमावत. हा सचिन दादा मनाने खरंच खूप चांगले माणूस आहेत ते. सचिन, रोशन, खरंच हे ना गरिबीतून वर आलेले माणसं आहेत, त्यामुळे खरंच खूप छान वाटतं. म्हणजे अशी माणसं बघायला ना खरंच मजा येते. मम्मी असं म्हणजे बिग बॉस हा म्हणजे कोण किती कसं खेळतोय हे बघण्यापेक्षा मी त्यातली माणुसकी बघते. माणुसकी महत्वाची आहे. म्हणजे गेम मध्ये तो किती चांगली माणुसकी दाखवते यावर मी वोटिंग करते, नाही तर मी वोटिंगच करत नाही. काय वाटते तुम्हाला, बरोबर आहे ना? का ग राणी घुसलीस तू मनामध्ये, घुसलीस तू काय? आईला सुन नाही पाहिजे कामवाली, त्यांना दिसते मी काय कामवालीच. नाही तर देईन मी तुझ्या कानाखाली. का ग राणी हसलीस तू, मनामध्ये भरलीस तू. प्लीज पटापटा कमेंट करा तुमचा सपोर्ट कोणाला आहे बिग बॉस मध्ये, किंवा मी वोटिंग कोणाला करावं हे तुम्हाला वाटतंय तर पटकन कमेंट करा, किंवा माझं मत ऐकून घ्या मी कोणाला कमेंट करते, आणि कमेंट करत राहा. आईला सुन नाही पाहिजे कामवाली, मी दिसते त्यांना काय कामवाली. सांग तुझ्या आईला दुसरी आण कामवाली, नाही तर देईन मी तुझ्या कानाखाली. का ग राणी हसलीस तू, मनामध्ये भरलीस तू. हाय स्वप्नील दादा. बाई काय हा प्रकार, बाई काय हा प्रकार. स्वप्नील दादा वोटिंग काय आलंय, कोण जिंकतय? किसन दादा बरोबर आहे दीदी, खरं तर माणुसकीच बघायची असते. येस गेम नाही बघायचा, गेम ताकदीवर खेळला जातो यार. ताकद असेल, डोकं असेल तर खेळलं जातं, पण माणुसकी ही माणुसकी दिसायला पाहिजे, तर मी म्हणेन. स्वप्नील दादा माका तर तुम्ही मास्तरीन दिसून राहिली व माय. मी मास्तरीनच हाय, कोकणची मास्तरीन हाय मी. काय र पोरांनो, बरे हसाय ना. बाई काय काय करावं लागतंय, मास्तरीन करून टाकलंय मला. पोरांनो पटकन पुस्तकं काढा आणि काय करताय, पटापटा कमेंट करा की. पोरं नुसती काय नाही, 5 पोरं आहेत फक्त लाईव्ह वर, फक्त 5 पोरं.
आता तर 4 एक मला वाटतं पळून गेला. 4च राहिली बघा. कंचं वोटिंग. आज ते पंचायत समितीचं वोटिंग आहे ना व त्याबद्दल बोलून राहिली व माय. का ग राणी घुसलीस तू मनामध्ये भरलीस तू. आता बाबा 2 आणखी आली पोरं म्हणजे 6 पोरं झाली. पण अभ्यास पण कमेंट कोण करत नाही ही पोरं. अशी अशी कशी ही पोरं. खुशी. अरे यार बंद असं दरवाजा. रुमाल पडलो गॅलरीत. अरे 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 अरे. तो बघू चल जा. खाली पडला. स्वप्नी कलंदर म्हणतायत तू किती बुक शिकली आहेस. मी मी 4थी ना फेल आहे. 4थी फेल. मी 4थी फेल आहे. 4थी. समजलं का. मी 4थी फेल आहे. 4थी फेल. मी 4थी फेल आहे. मराठी शाळा बंद होऊ इले पोरं नाही म्हणून. हा माका पण लाईव्ह आता बंद करूचा लागतला. पोराच नाही माझ्या लाईव्हवर. खय पळाली सगळी. माझ्या लाईव्ह येतच नाही आता. का ग राणी हसलीस तू मनामध्ये भरलीस. काय माहित कोण इलाता जिंकून आम्ही ठोकून इलो मत. ओके ठोकून इलास मत. मग काय तुमच्याच बाजून रिझल्ट लागतो लो. लग जा गले के हसी रात हो ना हो चाहे इस जन्म में मुलाकात हो ना हो लग जा गले. लागू दे आमच्या बाजूनं. येस होय महाराजा. किसन दादा दीदी कोकणची भाषा बोल ना. किसन दादा नु काय बोला सर. बोलाकच कोण नाही. माझ्या लाईव्हवरच कोण येणत नाहीत. खय गेली फटके गवली त्यांच्यावरान. शिरा पडली त्यांच्या तोंडावर. कधी येणत पण नाही. कमेंट पण करण्यात नाही. 5-5 लोक बस बघतात. 6-6 लोक बघतात. 47 मिनिटं झाली फक्त 14 लाईक झाले. काय बोलतलं मानसी वगैरे तर खय रवला बाजू. स्वप्नील दादा त्याची मानसीचीच वाट बघता. काय करतलय तुमका मनान सांगतोय. समजला काय हो दादानू. किसान दादानू मी तुमच्यासाठी आपली सांगते. तुमका मनान सांगते. नाहीतर यांका कोणाक सांगासारख्या नाही. बघे लगेच राग येता हेंका. कशी वाटली माझी ऍक्टिंग. बाकी खय गेलेत मानसी वगैरे. मानसी माझी नोटिफिकेशन जाऊक नाही वाटता. किसन दादा दीदी खरंच. काय माहित कोण जिंकले आम्ही निलो. किसन दादा माझा मित्र एक सावंतवाडीचा आहे. तो कोकणीच बोलतो. मज्जा वाटते ऐकायला. हा मी पण सावंतवाडीचीच असोय. ते दादांका सांगा माका जॉईन. किसन दादा त्यांना मला सांगा जॉईन व्हायला. मी पण सावंतवाडीचाच असे कुडाळचा. ओके त्यांका पण सांगा माका जॉईन हो. मी कोकणातला असे ना. कोकणातल्या माणसांनी सगळ्यांनी माका हे करा सपोर्ट करा. आणि किसन दादा मी आता तुमच्यावर सोपवते. माका सपोर्ट करू तुम्ही माणसं जमा करा. आज मी निवडणुकीक उभे रावलं. किसन दादा ते खूप छान गातेस. थँक्यू किसन दादा. थँक्यू सो मच. स्वप्नील म्हणतात मरतले नुसत वरतून वाकून बघतले. कमेंट नाही करतलं. नाहीसो करून टाकूच हव्या. हा असं म्हणते काय मरतत ते नुसते वरसून वाकून बघतात. कमेंट नाही करणार. नाहीशे करून टाकू गोयंका. अरे बेले अरे गायबच झाले सगळे. मला नाहीशे करून टाकल्याबरोबर सगळेच गायब झाले. कलंदर म्हणतायत आम्ही सांगलीकर फ्रॉम पनवेल. ओके दादानी बघा आता आपलं नाव सांगलं. हो तुम्ही सांगलीचे आहात आणि पनवेलला राहता का. कलंदर दादा तुम्ही सांगलीचे आहात आणि पनवेलला राहता. पोरं पळाली गो सगळे पळाले बघितलंच ना.
खूप छान दीदी, समजलं. आपण बोलत नाही ना येत. मला खूप छान बोलायला येतं दादा, तुम्हाला समजेल की नाही म्हणून मी बोलत नाही. अमोल दादा मध्ये राजकारणात जायचं नाही ताई, राजकारण किचड भरलेले आहे. मला ते राजकारण नाव ऐकूनच मला गरगर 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 होतं. मला नाही आवडत. माझ्या पप्पांना आवडतं खूप. काय ते ना, म्हणजे बस सगळं असं किचपट नाही, आपण नको. आम्ही पण येतो लो, खडे येतो लो, तुम्ही पण, तुम्ही खडे येतो लो. प्लीज पटापट लाईक करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला प्लीज डबल टॅप करा यार. डबल टॅप होत नाहीये. कोणी कोणी डबल टॅप नाही. ओके दीदी, ओके, तू जिंकून येणार. ओके किसन दादा, आता किसन दादा तुमच्यावरच भरोसा आहे. तुमच्या सावंतवाडीच्या मित्रांका सांगा माका जॉईन व्हायला. ओके किसन दादा, मी कोकणातला असे म्हणून सांगा आणि जॉईन होक सांगा. कोकणची माणसं साधी बोळी हे माझ्या चॅनलचं नाव आहे. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही मला जॉईन झाला आहात ना, तुम्हाला भेटून जाईल. तर नक्कीच सांगा नक्की. हो हो, मला जिंकवून आणणार आहेत किसन दादा. बघा मंडळी, किसन दादा मला जिंकवून आणणार आहेत. खुशी वै अविनाश म्हणतात हाय ताई. हाय अविनाश दादा, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? अविनाश दादा कुठून आहात तुम्ही? किसन दादा खय गेले? ओ किसन दादा. अनिल बंगुळ, हाय मावशी. हाय अनिल दादा, नमस्कार. कुठून आहात? डीजे सागा ऑफिशियल. हेलो डीजे सागा, हेलो, नमस्ते. कुठून आहात आपण? कहाँ से हो आप? सारिका गोसावी, हाय ताई. हाय सारिका ताई, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. खूप खूप स्वागत आहे सारिका ताई, नमस्कार. अनिल दादा म्हणतायत कशी आहेस मावशी? मी मस्त आहे अनिल दादा. डीजे ऑफिशियल म्हणतायत मी मुंबईवरून आहे. ओके ओके. डीजे दादा तुम्ही मुंबईवरून आहात का? मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कोकणची वाघीण आहे. असल्या फालतू वरचे कमेंट बघितलात दादा, त्यांना म्हणायचं इथून पटकन कल्टी मारायची. माझ्या लाईव्हला यायचं नाही असल्या माणसांनी, नाही तर मी फाडून टाकेन एकेकाला. पटकन कल्टी मार. अविनाश NLY. थांब, तुझी मी हेच करून ठेवते, स्क्रीनशॉट मारून ठेवलाय. पटकन कल्टी व्हायचं. परत मला कमेंट दिसतं का म्हणे तुझी, या येतच ग म्हणे आउट. डीजे दादा थँक्यू सो मच. तुम्ही मुंबईवरून आहात का? खूप खूप थँक्यू तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कोकणची माणसं साधी बोळी. डीजे दादा बघा ना कसले फालतू माणूस आपल्या महाराष्ट्रात आहेत. सारिकाताई म्हणताय डोंबिवलीवरून. सारिकाताई डोंबिवलीवरून आहात का? खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर कोकणची माणसं साधी बोळी. मी कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ दाखवते आणि तसंच मी महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेसही दाखवते माझ्या चॅनलला. आणि मी कोकणातली असली तरी आता सध्या जम्मू काश्मीरला आहे मिस्टरांसोबत. तर नक्की माझ्या इकडचे पण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर थँक्यू सो मच तुम्ही माझ्या लाईव्हला आलात. खरंच खूप बरं वाटलं. रोज माझं लाईव्ह असतं 11:30 वाजता. आज माझं 11 वाजता मी लवकर ठेवलं, नाही तर रोज 11:30ला माझं लाईव्ह असणार आहे. नक्की तुम्ही जॉईन व्हायला होऊ शकता. सारिकाताई प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पटापटा कमेंट करा. तुला लाज वाटायला पाहिजे अविनाश. ताई बोलतोस तू, ताई. समजलं ना? ताई बोलून असं बोललास. लाज वाटायला पाहिजे तुला, लाज. तुला तुझ्या आईने जन्म दिला ह्याचीच लाज वाटत असेल. गेलास ना, कमेंट डिलीट करून टाकली. कुत्र्यासारखंच असतात ही लोक, कुत्र्यासारखी.
सारिकाताई मी मालवणची आहे, मालवण आचरा. हो का सारिकाताई? वा वा वा, मी पण सिंधुदुर्गातलीच आहे, सिंधुदुर्गातली कुडाळमधली. खूप छान सारिकाताई, आपण गाववाले. आपण कोकणकर, जय कोकणकर. कलंदर म्हणतायत जम्मू काश्मीर शिवाय आणखी कुठे कुठे फिरलात ताई तुम्ही? मी फिरले. फर्स्ट लखनौला फिरली, त्यानंतर नागालँड फिरली, त्यानंतर मथुरा फिरली आणि ही हे काय ते जम्मू काश्मीर. 4 ठिकाणं तर झाली आहेत. कुशल दादा म्हणते काय झालं मावशी, कोण काय बोललं? मला नाही माहिती, आता मला नाही सांगायचे कोण काय बोललं ते. अमोल दादा म्हणतायत अमोलदादा म्हणते या भंडारा जिल्हा फिरायला. हो अमोलदादा, नक्की येऊ, नक्की येऊ. सारिकाताई म्हणतायत होय ना. सारिकाताई, मग तुम्ही मुंबईला असतात की मालवणलाच आहात? कुशल दादा ओके, सॉरी मावशी. अरे फालतू लोक असतात, फालतू लोकांना ना कामच काय फालतू कमेंट करायला यायचं. पण मी असल्यांना भीक घालत नाही. भिकारीच असतात ही लोक, जन्मता विचारांचे भिकारी आहेत. पैशाने श्रीमंत असतील पण जास्त तर विचारांनी भिकारी आहेत. असल्या लोकांना देव पण वरून पण माफ करत नाही. कधी नाही कधी यांचं काय म्हणतात ते भांड फुटतं, पापाचं भांड. त्यामुळे तुम्ही खरंच विचार करा मंडळी, विचार करा. असली फालतू कमेंट ना आया बहिणींना करू नका. तुमच्यामुळे ना आया बहिणी कधी सुरक्षित नाही आहेत, कुठल्याही प्लॅटफॉर्मवर सुरक्षित नाही आहे. सारिकाताई म्हणतायत मुंबईला असते पण अधूनमधून जाते मी गावी. हा सारिकाताई या म्हणजे गावी गेल्यावर आपल्या कोकणातल्या माणसांना चैनच नाही पडणार है ना. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा प्लीज. सारिकाताई, अमोल दादा प्लीज लाईक करा चॅनलला, पटापटा लाईक करा. मुंबईला तुम्ही मग मुंबईला कायम असता आणि गावाला अधूनमधून जाता, बरोबर. आम्ही पण इकडे गणपतीला वगैरे किंवा ह्याला होळीला नाही जायला भेटत, पण गणपतीला वगैरे किंवा दिवाळीला किंवा अधेच मध्येच कधीतरी आम्ही जातो वर्षातून. पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला पटापटा कमेंट करा. अमोलदादा लाईक केलं ताई, थँक्यू सो मच, थँक्यू सो मच. प्लीज सर्वांनी लाईक करा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी लाईक करा, चॅनलवर कमेंट करा. आणि जर कोकणातलं कोणी लाईव्ह पाहत असेल तर नक्की जॉईन व्हा, मजा येईल. कोकणातल्यांका बोला. सारिकाताई, मालवणात मासे मस्त गावत असतात ना, आणि कोकणातल्या माणसांका मासे शिवाय काही जेवण जाणं नाही. जेवण म्हणजे मासे. सोमवार फक्त कोणतरी लोक खायत नाही तरी, नाही तर मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार मासेच मासे, मासेच मासे. कलंदरमध्ये आम्ही कोकण फिरलो आहे. ओरोसमध्येच DCC बँक मध्ये ऑफिस कामासाठी आलो होतो. सावंतवाडी, कुडाळ, देवगड, रत्नागिरी, चिपळूण, दापोली, मानगड एक्सेट्रा सगळीकडे फिरलो आहे. हो का दादा, ओरोसला पण येऊन गेला? वा वा वा, ओरोस माझं माहेर आहे. ओरोस माझं माहेर. तुम्ही बँकमध्ये आहात का? तुम्ही बँकमध्ये आहात का कलंदर दादा? मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा प्लीज पटापटा. सारिकाताई म्हणते हो ना, खूपच काय शिवाय खूपच खाल्ल्याशिवाय जमत नाही मासे. हा तर हाच आमका पण, हा पण आम्ही आता ना जम्मू कसं ना ताई, मिस्टर इकडे असल्यामुळे तर आमका इकडे समुद्राचेच मासे मिळत नाही. सगळ्यात काय म्हणतात मोठा दुःख माझ्यासाठी. बँकमध्ये नाही पण बँकेसाठी सर्व्हिस देतो. ओके ओके दादा, खूप छान, खूप मस्त वाटते. चांगली लोक आपल्याला भेटत आहेत मला. माझ्या लाईव्हला अशीच माणसं पाहिजे जी विचाराने पण चांगली असतील. डिम्पल डिम्पल पिंपल. अरे यार, रुमाल पडले सगळे. कलंदर म्हणते बँकमध्ये नाही पण बँकेसाठी सर्व्हिस देतो. हो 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 हो.
मंडळी पटापट कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोली चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. हे चांदणी फुलांनी शिंपीत रात्र गेली, धरती प्रकाश वेडी ओल्यान भात काही. आणि खरंच खूप छान वाटतं हा आपलं कोकण सर्वांना आपलंसं करतं. हो ताई, खरंच आहे. म्हणजे प्रत्येकजण ना कोकणात जर कोणी आला ना, कोकणातला म्हणजे कोकणात कोणी फिरायला आलं तरी त्याला ना पहिल्या भेटीतच कोकण खूप आवडतं आणि तो वारंवार येत राहतो कोकणात. सनंदी म्हणतायत मालवणहून आठवले मी आज रूमलाच विसरलो आणायला. ठाणे स्टेशन नवीन घ्यावे लागले ठाणे स्टेशनला. हा. असं होतं, आपण घरातनं खूप वेळा असं काय काय विसरून निघतो. खूप छान सारिका ताई, खरंच खूप बरं वाटलं कोकणातलं माणूस जुळलं की. आणि कलंदर दादा पण कोकणात फिरून आले, त्यामुळे त्यांनाही मस्त वाटतंय. ला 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 ला. वाव, माझे स्वप्न आहे कोकणात एक घर असावे. वा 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 वा. आता नक्की होईल तुमचं घर बघा कोकणात. माझ्या समोरच्या एक ताई आहेत, लातूरच्या आहेत, सुनीता ताई, आता लाईव्हला आलेल्या मगाशी. तर त्यांचं पण स्वप्न, त्यांना पण असं वाटतं की त्यांचं घर कोकणात एक छान घर असावं असं त्यांना वाटतं. पटपट कमेंट करा लवकरात लवकर. जल्दी कमेंट करने का भूलने का नाही, जल्दी कमेंट करने का. कोकणातलं कोणी आहे का अजून? कोकणातलं कोणी आहे का? माझी मुलगी आहे गोव्याला जॉबसाठी. ओके, जॉबसाठी तुमची मुलगी आहे का गोव्याला? वा वा वा, मस्त. मग तुम्ही जाता का कधी गोव्याला? हाय अनिकेत दादा, नमस्कार. अरे तू कुठे होतास अनिकेत दादा? तू हल्ली येतच नाही माझ्या लाईव्हला. नमस्कार अनिकेत दादा, येत नाही तू माझ्या लाईव्हला. कट्टी. अरे भावांनो, तुम्ही तर मला ना सपोर्ट करायला पाहिजे. फालतू लोक येतात ना, त्यांना असं झाडायला पाहिजे ना. तुम्ही येतच नाही माझ्या लाईव्हला बहिणीला हेल्प करायला. निकेत दादा म्हणते हे थोडं काम चालू होतं ताई म्हणून येत नव्हतं. ओके, थोडंसं काम चालू होतं का? इट्स ओके अनिकेत दादा. अरे फालतू लोक येतात, माझं डोकं सटकवून जातात. तुम्ही सर्व असलात की मला टेन्शन येत नाही. पटापट कमेंट करो. जल्दी कमेंट करने का भूलने का नाही. आता इथून पुढून येत जाईन ताई. सॉरी नको रे यार, सॉरी नको म्हणू भावा. काम असतं प्रत्येकाचं, ते महत्वाचं आहे ना. कोई बात नाही अनिकेत दादा, थँक्यू. तू बोललास तेवढंच खूप आहे. काय करतोस अनिकेत दादा? तू जॉब वगैरे करतो का, की तुझा बिझनेस वगैरे आहे, की काय करतो नक्की सांग मला. पटापटा कमेंट करा. कलंदर म्हणते नेहमीच जातो गोव्याला, जनशताब्दीने 3 जानेवारीला विमानाने गेलो गोव्याला. न्यू DB पाटील, नवी मुंबई एअरपोर्ट. ओके,
नवी मुंबई एअरपोर्ट DB पाटील नवीन झालंय का? भारी. मी 4-5 वेळा सफर केला विमानाने. आता मला भीतीच वाटते विमानांची. नको वाटते. आपल्यासोबत पोरांचा पण जीव मुश्केच्या मध्ये टाकायचा. जेवण झालं का ताई? अनिकेत दादा, आज माझा उपवास आहे आणि मुलांसाठी मी आता करणार आहे. अनिकेत दादा म्हणजे नाही, मी इकडे JCB वरती आहे, कोकलेने वरचं मटण काढतो. हो का? वा वा वा, मस्त मस्त, छान काम करतो यार, खरंच खूप छान. विहीर खातो मी, खणतो मी, हे पाण्यासाठी शेतकरी त्यांच्या विहीर खणतो मी. ओके, वा वा. मग तुझं तू हे कर ना, काय म्हणतात ते, तुझं YouTube चॅनल वगैरे आहे का? अनिकेत दादा, तुझं YouTube चॅनल सुरू कर ना. हे जे तू काम काय काय करतोस ते दाखवायचं आपण. किती मस्त आहे. कुशल दादा म्हणते नवीन, अजून नवीन नाही. पटापट कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकन वर क्लिक करा. ला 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 ला. अनिकेत दादा म्हणतात, कलंदर म्हणतात 2011 पहिल्यांदाच विमान प्रवास केला होता दुबई ऑफिशियल वर्कसाठी. वा वा वा. 2011 मध्ये केलेलात का? मी 2016, 17, 18 मध्ये केलेला. 18, 19 2 वर्ष. जेव्हा मी नागालँडमध्ये होतो ना आम्ही, तेव्हा म्हणजे खूप 4 दिवस लागायचे, म्हणजे 3 दिवस पुरे, 4थ्या दिवशी आम्ही घरी पोहोचायचो. मग ते लय कंटाळा यायचा, त्यामुळे आम्ही विमानानेच प्रवास करायचो. अनिकेत म्हणतोय हो आहे, YouTube चॅनल आहे ना ताई? ओके, मला एक माझ्या चॅनलवर कमेंट कर, म्हणजे मी पाहेन तुला आणि जॉईन होते. ओके ओके ओके. अनिकेत दादा नक्की जॉईन कर, मला कमेंट कर, मी जॉईन होते. आणि मी विमानाचा एक किस्सा सांगते. म्हणजे मुंबईवरून मी, नवी मुंबई काय कुठलं माहिती नाही स्टेशन, म्हणजे हे एअरपोर्ट मला वाटतं LTD ला होतो वाटतो. आणि गावावरून मी येत होती, गावावरून म्हणजे आम्ही येत होतो सगळी, मी, माझी मुलगी आणि मिस्टर. आणि वातावरण थोडंसं हे होतं, ढगाळ होतं, म्हणजे पावसाचे दिवस, जुलैमध्ये, जूनमध्ये. अनिकेत दादा म्हणताय हो. ओके ओके ओके. तर भरपूर पाऊस पण होता, तसा वातावरण असं ढगाळ होतं. आणि ना विमान हे केलं, उडालं वरती. आणि नंतर अचानक ना काय झालं माहितीये, असं घापकन खाली यायचं, परत वर खाली, म्हणजे सगळेच ना ह्याला काय ते फ्लाईटमध्ये सगळेच ओरडायला लागलेले, असे एकदम घाबरल्यागत. आणि मला तर माझा काळजाचा ठोकाच चुकलेला की यार, आपल्या सोबत आपली मुलगी पण आहे, छोटी होती ती, 1 वर्षाची होती, आणि तिने प्रवास केलेला. मस्त ती 3 तास झोपायची, म्हणजे 2 तास तर झोपायची विमानात प्रवास, आणि ती झोपलेली. आणि अचानक अजित दादा आहे का काय माहिती, ते काहीच मला कळत नाही, म्हणजे अफवा आहेत की काय आहे, की 6 बॉडीज भेटल्या, नाही 5 बॉडीज भेटल्या, 6 बॉडी अजून 6 भेटलीच नाही, असं काही चाललंय. पण मला काहीच माहिती नाही त्याबद्दल. तुम्हाला कोणाला माहिती आहे का? आणि ते विमान असं म्हणजे 2-4 वेळा असं आणि सगळी ओरडा मारायला लागली. मी फक्त देवाचं नाव घेतलं, देवा वाचव रे म्हणून. आणि त्यानंतर मग व्यवस्थित चालायला लागलं. मुंबई जशी थोडीशी क्रॉस झाली तशी नंतर मग आम्ही पोहोचलो गुवाहाटीला. आणि बाई, मला तर असलेलं देव नसतं तर काय झालं करणार. 4 दिवस लागू दे, 5 दिवस लागू दे, चालेल मला. मी ह्यानेच प्रवास करणार, ट्रेननेच प्रवास करणार. आता आम्ही जम्मूवरून ट्रेननेच प्रवास करत जातो, काही नाही वाटत. हो ना खुशी? काय नाही. खुशी आमच्या मध्ये काय, ला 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 ला. तुमचा असा एक्सपिरियन्स आहे का फ्लाईट मधला कोणाचा, थोडासा थ्रिलर एक्सपिरियन्स
जैसे लैंड हो रहा है और सब लोग डर गए हैं, ऐसा कुछ एक्सपीरियंस हो तो मुझे प्लीज बताना। मंडळी कमेंट करा ना, मंडळी कमेंट करा ना। असं काय करताय, डोळ्यात बोलताय। संभाजीनगरचा मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन नाही का, तिथे विमानतळ, तिथे माझे काका राहतात। ओके ओके, माझं कुठेच जाणं येणं होत नाही, त्यामुळे मला काहीच माहिती नाहीये इकडची तिकडची। म्हणजे माझं शिक्षण झालं ना, जेव्हा माझं ग्रॅज्युएशन तेव्हा मी त्याच्यानंतर 2015 मध्ये ग्रॅज्युएशन झालं, त्यानंतर माझं लग्न झालं 2016 मध्ये मे मध्ये, आणि त्यानंतर मी इकडेच फिरते, म्हणजे माझ्या मिस्टरांसोबतच फिरते, मथुरा, नागालँड वगैरे सगळं। त्यामुळे मला माझं मी कोकण पण अजून फिरले नाहीये, विचार करा तुम्ही। म्हणाल काय पण पकवते, पण खरंच मी कोकण अजून नाही फिरली आहे। एका महिन्यासाठी जातो आणि मग ते असं होतं की गावी एका महिन्यासाठी जातो वगैरे, आणि होतं की जाऊ दे आता आपण घरी आलोय ना, तर घरी थांबूया जरा, असं होतं आणि फिरायचं राहून जातं। प्लीज मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोडी या चॅनलला। प्लीज लाईक करा, 1 तास झाला फक्त 18 लाईक्स आहेत। प्लीज लाईक करा, चॅनलला लाईक करा। प्लीज पटापटा लाईक करा। जया शिंगाडे म्हणते कशा आहात ताई? जया ताई मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? स्वागत आहे जया ताई। कलंदर म्हणते धीराने डरणे नाही, आता ह्या वेळी कितीतरी फ्लाईट आपल्या डोक्यावर घोंगावत आहेत। 20,000 म्हणजे काय, मला कळलं नाही 20,000 म्हणजे। प्लीज प्लीज पटापटा कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, प्लीज कमेंट करा, जॉईन व्हा, प्लीज जॉईन व्हा, जॉईन व्हा, जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी। विशाल विशाल दादा म्हणतात गुड मॉर्निंग। विशाल दादा नमस्कार, स्वागत आहे। गाव कोणते? विशाल दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली। तुम्ही कुठले आहात नक्की सांगा। विशाल दादा कुठले आहात नक्की सांगा, तुम्ही कुठले आहात ते। तेजस म्हणतात कुठून बोलताय काकू? तेजस दादा मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली। तुम्ही कुठून आहात नक्की सांगा। विशाल दादा म्हणतात नमस्कार पंढरपूर, वा वा वा, विठ्ठलाच्या जवळचे आहात तुम्ही। खूप छान दादा, पंढरपुरातून बोलताय। अजून एक दादा होते जे पंढरपूरहून, 1-2 दादा आहेत ते पंढरपूरवरून आहेत, माझ्या चॅनलला येतात वगैरे। नमस्कार हा विशाल दादा, खूप खूप नमस्कार। म्हणतात की पंढरपूरची लोक जी असतात ना, त्यांचे पायांना स्पर्श करायचा असतो, म्हणजे तो विठ्ठलापर्यंत पोहोचतो। दादा आशीर्वाद द्या नक्की। तेजस दादा म्हणताय लांजा रत्नागिरी, अरे बापरे, कोकणातलं की? हाय तेजस, तू कोकणातला? वा वा वा, बरा वाटला बाबा। रत्नागिरीतलो माणूस तू, मी सिंधुदुर्गातला, जवळची आपण। आता पण एक ताई आलेल्या, मालवणची होत्या ताई, खरंच खूप छान। विशाल दादा म्हणतात हो मॅडम। हा दादा, तुमच्याकडे पण असं म्हणतात का की जे पंढरपूरला जाऊन येतात किंवा ते राहतात त्यांच्या पाय स्पर्श करायचा असतो, आशीर्वाद घ्यायचा असतो, तुमच्याकडे पण असं बोलतात का? कलंदर म्हणते 20,000 विमानं आहेत, आकाशात फ्लाय करत आहेत। हो का, बापरे, दिवसाला किती विमानं अशी एका टायमिंगला फिरत असतील ना। हा, मृत्यू काय कधी यायचा तेव्हा नक्की येणार, म्हणजे ते काय आपल्याला आपल्या हातात नाहीये, है ना। विशाल दादा प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला। मी कोकणातली आहे, कोकणातले कल्चर, आणि मी आता जम्मू काश्मीरला राहते मिस्टरांसोबत। इकडचेही टुरिस्ट प्लेस माझ्या चॅनलवर आहेत, नक्की जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा। रोज आपलं याच टायमिंगला लाईव्ह असतं, दुपारी 11:30 वाजता। जर वाट
वाटत असतं किंवा आवडेल मला, म्हणजे चांगल्या माणसांशी बोलायला खरंच खूप आवडतं. पण ना फालतू कमेंट करायला येतात ना, तेव्हा माझ्या लय डोक्यात जातात. काय फालतू कमेंट करतात. त्यांना म्हणजे असं वाटतच नाही, की अरे आपली पण आई आहे, आपली पण बहीण आहे. त्यांना जर असं कोणी केलं तर काय वाटेल? नाही, कोई नाही ये विचार करत. प्लीज पटापट लाईव्हला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. आकाशात तारे टिम करतात. ला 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 ला. भीती कुणाची कशाला, भीती कुणाची कशाला, हे सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला, हे सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. भीती कुणाची कशाला, भीती कुणाची कशाला, अरे भीती कुणाची कशाला, भीती कुणाची कशाला. हॅलो, पटापटा कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं. प्लीज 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 डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा. पटापट कमेंट करा. लवकरात लवकर कमेंट करून मला चॅनलला जॉईन व्हा. कमेंट करू काय केलात की मी तुमच्याशी छान बोलू शकते. प्लीज कमेंट करा. कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला, ला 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 ला. खुशी प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. पटापटा करा. पटकन. पटापटा कमेंट करा. कमेंट येत नाही आहेत का? ओके, सॉरी हां. काय म्हणतात ते मेसेज थांबले होते, त्यामुळे मला वाटतं मी म्हणते की सर्वजण कुठे गायब झाले. विशाल दादा म्हणतायत हो मॅडम. नक्की दादा. नाश्ता झाला का? विशाल दादा म्हणतायत नाश्ता झाला का? हो दादा, आज माझा उपवास आहे. मुलांचा वगैरे झाला, शाळेला गेली. त्याचे दादा काश्मीरला कसं काय? मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे मी त्यांच्यासोबत इकडेच फिरते. विशाल दादा म्हणतात बोला. विशाल दादा प्लीज चॅनलला जॉईन नक्की व्हा. अनिकेत दादा म्हणते दाजी कुठे आहेत आई? जॉबला गेले. नाईस गाणे म्हणत आहे ओ विशाल दादा म्हणतात. थँक्यू विशाल दादा, थँक्यू सो मच. तेजस दादा म्हणते मला कोकणी समजती पण बोलता येत नाही, इंग्लिश मीडियम. चालतंय की, तुझी ताई आहे की, ती तुला शिकवेल बघ. आय लुक, आय लुक, आय लुक. हा ना, अरे मग कमेंटच थांबलेल्या. गोविंद दादा नमस्कार, स्वागत आहे. खूप खूप स्वागत आहे गोविंद दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. अनिकेत दादा म्हणते गाणं खूप भारी म्हणता हो ताई. थँक्यू अनिकेत दादा. मला ओळखता का ताई तुम्ही? तुम्ही आहे मला ओळखता ताई तुम्ही आहे ना? हो अनिकेत दादा, मी तुम्हाला ओळखते. म्हणजे तुम्ही माझ्या चॅनलला आलेलात ना, खूप दिवस झाले. म्हणजे तुम्ही येताय माझ्या रेग्युलर चॅनलला. खूप मस्त आहे. नाना दादा म्हणतायत हाय. नमस्कार नाना दादा, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. पटापटा पटापटा चॅनलला जॉईन व्हा.
प्लीज प्लीज चॅनल रोशन म्हात्रे. हॅलो रोशन दादा, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पटापटा चॅनलला जॉईन व्हा. चॅनलला जॉईन व्हा. आपलं रोज लाईव्ह असतं, रोज याच टायमिंगला 11:30ला तुम्ही जॉईन होऊ शकता. प्रवीण दादा नमस्कार. प्रवीण दादा नमस्कार. स्वागत आहे सर्वांना. नमस्कार कोकणची माणसं साधी बोळी या चॅनल तर्फे. प्लीज सर्वांनी जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला ना माझ्या लाईव्हच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. जेवण झालं का रोशन दादा? जेवण म्हणजे आता बनवायचं आहे. माझा उपवास आहे पण मुलांसाठी बनवायचं आहे. लेट बनवतो कारण आम्ही जम्मूला असतो त्यामुळे इकडे थंडी ना, त्यामुळे बघा स्वेटर घालून आहे. तुमच्याकडे गरमी होत असेल ना आपल्या महाराष्ट्रात. गोविंद दादा, गोविंद दादा. घड्याळ चाले टिक टिक टिक. आई मला फोन पाहिजे टिक टिक टिक. प्लीज रोशन दादा आणि प्रवीण दादा आणि नाना दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा सर्वांनी. मला अजून एक गाणं आवडतं, ते मी म्हणू का? खूप गरमी आहे हो का रोशन दादा? इकडे जम्मूला ना खूप थंडी होती. म्हणजे जानेवारीचा महिना खूप थंडीमध्ये गेला. आता मस्तपैकी कमी थंडी झाली आहे आणि चाललंय. मार्चमध्ये तर मस्त वातावरण असणार. एप्रिलपर्यंत. मे मध्ये बघितलं तर इकडे 48 टेम्परेचर. 49 पण व्हायला वेळ लागत नाही, एवढं टेम्परेचर असतं. जीव नकोसा होतो लय. आणि इकडचे मी पण टुरिस्ट प्लेस टाकले आहेत. जम्मू काश्मीर मधले टुरिस्ट प्लेस पण आहेत माझ्या चॅनलला. नक्की पहा तुम्ही जाऊन आणि चॅनलला जॉईन व्हा. मस्त वाटलं. रोशन दादा तुम्ही कुठले आहात? गाव काय तुमचं? कुठे राहता? मी एक गाणं म्हणते हा, मला जे खूप आवडतं. गोविंद दादा. डिस्काव डिस्काव. काय आहे ते? मला वाटलं बंदूक म्हणून मला वाटलं मी डिस्काव केलं. डिस्काव. गोविंद दादा एकदम स्लो मोशन मध्ये. दादा स्लो मोशन मध्ये असं असं पडायचं ढाम करून. मी एक गाणं म्हणते, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा तोपर्यंत. बघ सारी दुनिया निजली. रावा पेन. ओके, पेनला राहता का? वा वा वा, मस्त. महाराष्ट्र जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मी म्हणते हा. बघ सारी दुनिया निजली, तू जागा राहू नको. बघ सारी दुनिया निजली, तू जागा राहू नको. वेड्या जीवा जागू नको, वेड्या जीवा जागू नको. बघ सारी दुनिया निजली, तू जागा राहू नको. वेड्या जीवा जागू नको, वेड्या जीवा जागू नको. लिंबोणीच्या झाडामागे, लिंबोणीच्या झाडामागे बघ लपला रे चांदो मामा, चांदो मामा. लिंबोणीच्या झाडामागे बघ लपला रे चांदो मामा, चांदो मामा. आज झोप तू देईन उद्या खेळायाला, चांदो मामा, चांदो मामा. माझ्या बाळा पुरे झाला जाळा, अंत असा पाहू नको. वेड्या जीवा जागू नको, वेड्या जीवा जागू नको.
वेडा जीवा जागू नको. मला हे गाणं खूप आवडतं. बाळाचे बाप ब्रह्मचारी या पिक्चर मधलं हे गाणं आहे आणि खूप भारी आहे. म्हणजे ना इथे कनेक्टेड आहे, ते हार्टला कनेक्टेड आहे. काय भारी वाटतं. अगोदरचे जे जुने पिक्चर आहेत ना, लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, सचिन सचिन दादा, परत ते अजून भरपूर असे आहेत जे गाणे ना लय कनेक्टेड आहेत आपल्या बरोबर. ओ माय गॉड, निलेश दादा. खूप छान ताई. नमस्कार नमस्कार निलेश दादा. अजून कोणाच्या कमेंटवर येऊन गेल्या? रोशन दादा म्हणतायत रावे पेन. ओके, पेनवरून आहात दादा. वा वा वा. गोविंद दादा क्लॅपिंग करताय. थँक्यू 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 सो मच. खूप छान आहे आवाज. थँक्यू रोशन दादा, थँक्यू सो मच. प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला जॉईन व्हा. मला आवडेल तुमच्यासोबत गप्पा मारायला. गोविंद दादा फिश फिश फिश. गोविंद दादा फिश कशाला? आज सोमवार आहे. राहुल सोनवणे म्हणतात खूप छान. नमस्कार राहुल दादा, नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही राहुल दादा? आणि तुम्ही कुठून आहात? राहुल दादा तुम्ही कुठून आहात नक्की कमेंट करून सांगा. गोविंद दादा मला गोल्ड मेडल देत आहेत. थँक्यू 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 गोविंद दादा. आता काय करू गोल्ड मेडलचं? कोण मला गोल्ड मेडल देतंय? गोल्ड मेडल, मला जर स्कूलमध्ये गोल्ड मेडल मिळालं असतं तर मी खुश झाली असती. आता मी गोल्ड मेडल घेऊन कोणाला दाखवू? 1 2 3 4 5 6 7 8 10 11. निलेश दादा कुठे गायब झाला? निलेश दादा म्हणतोय मजेत ना. अरे बाबा, हे बघ खाली कमेंट होते आणि मी म्हणते निलेश दादा म्हणतोय मजेत ना. होय दादा, निलेश दादा मस्त मजेत. भोलानाथ दादा म्हणतायत काय आहे ते डायमंड. मी डायमंड, मला डायमंड देत आहे का? भोलानाथ दादा खूप खूप स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? भोलानाथ दादा, गोविंद दादा. सिम्बॉल काय काय भारी टाकतात हे. अनिकेत दादा, मग दाजी काय करतात ताई? ते आर्मीमध्ये आहेत दादा. अनिकेत दादा. गोविंद दादा, काय आहे ती बाईक आहे का? धुम्म चाले धुम्म चाले धुम्म चाले धुम. रोशन दादा म्हणतात हाय रोशन दादा. राहुल दादा म्हणते परत गाणे म्हणा. म्हणा ना, कोणतं म्हणू? बघते हा. देहाची तिजोरी म्हणते, मला ते पण खूप आवडतं. तुम तो धोकेबाज हो वादा करके निभाते हो. हे गाणं येतच नाही मला. तुम तो धोकेबाज हो वादा करके निभाते हो. नाही हे मला. नैतिक पाटील, नमस्कार नैतिक दादा, स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. परत गाणे म्हणा ना. ओके, मी हे म्हणते हा, देहाची तिजोरी. ते मला खूप आवडतं गाणं. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. देवाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. उघडदार देवाता उघडदार देवा. उघडदार देवाता उघडदार देवा. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची. मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची. मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची. सरावल्या हातांनाही कंप का सुटावा. न उघडदार देवाता उघडदार देवा. उघडदार देवाता उघडदार देवा. उजेडात होते पुण्य अंधारात पाप. ज्याच्या त्याच्या हाती आहे कर्तव्याचे माप. उजेडात होते पुण्य अंधारात पाप. ज्याच्या त्याच्या हाती आहे
कर्तव्याचे माप, दृष्ट दुर्जनांची कैसी घडे लोकसेवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. स्वार्थ जणू भिंतीवरचा आरसा बिलोरी, आपुलीच प्रतिमा होते आपुलीच वैरी. स्वार्थ जणू भिंतीवरचा आरसा बिलोरी, आपलीच प्रतिमा होते आपलीच वैरी. थँक्यू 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 सो मच. थँक्यू थँक्यू. हेलो नैतिक दादा नमस्कार. अनिकेत दादा तुम तो धोकेबाज हो, वादा करके निभाते हो. अनिकेत दादा मी हे गाणं मी ऐकेन आणि मग म्हणेन. ओके, उद्याच्या लाईव्हला म्हणेन. एक देशावरनं गाणी घ्या, देशावरची. ओके ओके घेते हा. निलेश दादा म्हणते ताई काल रायगड किल्ला पाहून आलो, सोसायटीतील मुलांसोबत खूप म्हणजे खूप छान वाटले सर्वांना. वा वा निलेश दादा, खरंच असंच काहीतरी आपल्या लाईफमध्ये पाहिजे जे आपण करत नाही, आणि जिथं आपल्याला असं वाटतं की आपण खूप लांब लांब गेलं म्हणजे आपल्याला खूप बरं वाटेल. तर असं नाही, म्हणजे जे हिस्टोरिकल प्लेस आहे तिथंही आपण जायला पाहिजे मुलांना घेऊन. मुलांना आवड कशी निर्माण होणार. माझा पण तोच प्लॅन आहे की या सुट्टीमध्ये असं रायगड किंवा वगैरे फिरायला जायचं. अनिकेत दादा म्हणतात ताई तुम्ही नाशिकला आले का कधी. नाही रे अनिकेत दादा, मी नाही आली कधीच. कारण काय, तेच मला सांगणार, शिक्षण झालं, ग्रॅज्युएशन संपलं, लग्न झालं, नंतर मिस्टरांबरोबरच फिरते, आलीच नाही. पण येईन मी नक्की. वेदांत दादा म्हणताय ओ मॅडम. हाय वेदांत दादा. वेदांत दादा नमस्कार, कुठून आहेस. दुसरं म्हणा की काहीतरी आयटम सॉन्ग म्हणा. काय दादा आयटम सॉन्ग वगैरे, मला तर काय आयटम सॉन्ग येत नाही बाबा. नका हो, नको. पप्पू अंधारे खूप छान आवाज आहे ताई तुमचा. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र पप्पू दादा नमस्कार. प्लीज सर्वांनी चॅनलला जॉईन व्हा. खरंच खूप चांगली माणसं जर चॅनलला जॉईन झाली तर मला खरंच खूप आनंद होईल, कारण मी चांगल्या माणसांच्या शोधात आहे. मला फालतू लोक नको आहेत माझ्या लाईव्हला. मी आली की लगेच त्यांना म्हणतेच तुम्ही जाऊ शकता माझ्या लाईव्हवरून. तर प्लीज पप्पू दादा, वेदांत दादा, राहुल दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. ताई खरंच छान. राहुल दादा म्हणतात थँक्यू सो मच दादा. मला खरंच खूप म्हणजे गाण्याची आवड आहे, पण तेवढं माझं शिक्षण नाही झालं गाण्यात, काहीच झालं नाहीये. फक्त मी असे हे गुणगुणणं आहे माझं. सॉरी, पण इथंच कुठेतरी म्हणजे बाकी कोणासमोर म्हणणार म्हणून मी तुमच्यासोबत म्हणते. वेदांत दादा म्हणतात हाय. वायटी म्हणतात वाघीण हाय तुम्ही. थँक्यू वाघिणीचं टाक दिल्याबद्दल. आणि मी वाघीणच आहे, मी आहेच वाघीण. मी लाईव्ह मध्ये पण सांगते की मी वाघीणच आहे, आणि जर माझ्या वार्त्यात जर कोण गेलं तर मी फाडून खाणार. भगवान. वेदांत दादा म्हणतात हाय. वायटी म्हणते खूप छान आहे सा तुम्ही. थँक्यू वायटी, थँक्यू सो मच, थँक्यू सो मच. तुम्ही कुठून आहात दादा. वाय टीव्ही. वेदांत दादा म्हणतात हाय हाय हाय. वेदांत दादा मग काय येतं, काय येतं, काहीच नाही येत. राहुल दादा ताई बहीण भावाचं गाणं म्हणा. ओके, बहीण भावाचं मला सुचवा ना कुठलं तरी, मग मी त्याचे लॅरिस बघते. गौरव सूर्यवंशी म्हणतायत हाय दीदी. हाय गौरव दादा नमस्कार, स्वागत आहे गौरव दादा. कुठून आहात गौरव दादा, कुठून आहात तुम्ही गौरव दादा. आम्ही आलो परत. सनंदी कलंदर म्हणतायत ओके, थँक्यू सो मच. गोविंद दादा, गोविंद दादांनी काय पाठवलंय हे. हा गिफ्ट बॉक्स पाठवलाय पण खोललेला आहे, मला पॅक वाला पाहिजे, काहीतरी त्यात पाहिजे. गोविंद दादा म्हणतायत. ज्ञानेश्वर गोरफडे जय भीम ताई. ज्ञानेश्वर दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. गोविंद दादा म्हणतात ज्ञानेश्वर दादा जेवलात का. गोविंद दादा म्हणतात गोविंद दादा मला ते दिसतच नाही, एवढे छोटे आहेत ना.
ते सिम्बॉलच दिसत नाही. श्रेयाताई म्हणतायत हाय. हाय श्रेयाताई. काय करते श्रेयाताई? वेदांत दादा म्हणतोय उंदीर? उंदीर कुठे आहे? श्रेयाताई म्हणतायत गेम खेळायला आले मी. गेम संपला श्रेयाताई, स्टार्टिंगला गेम ठेवते ना. वेदांत दादा म्हणतायत उंदीर, तो उंदीर, हा बघा उंदीर, तो बघा उंदीर, उंदीर उंदीर उंदीर, हा बघा सिंह, हा बघा सिंह, हा बघा सिंह कसा फाडून फाडून खातोय. राहुल दादा माहेरची साडी मधलं. ओके, वाव, ते काय सॉन्ग आहे बाबा. सासरला ही बहीण निघाली ना. सासरला ही बहीण. कृष्णात दादा म्हणतायत जय शिवराय ताई. जय शिवराय दादा, नमस्कार, जय महाराष्ट्र. कुठून आहात कृष्णा दादा? कुठून आहात नक्की सांगा. वा वा वा. प्लीज लाईक वाढवा, लाईक करा, लाईक करा चॅनलला, डबल टॅप करा. वेदांत दादा प्लीज डबल टॅप करा, पटकन डबल टॅप करा. गुडसुरू, गुडसुरू वरून बोलताय का? कोणत्या जिल्ह्यात आहे गुडसुरू? वेदांत दादा म्हणता ओ मॅडम बोला की ओ वेदांत दादा. व्हायटी टीव्ही म्हणतात व्हायटी टीव्हीचा मेसेज बघा की ओ मॅडम. वर आहे बघा, बघते, हा बघते. कुठे मिस झाला असेल या सगळ्या एखाद्या कमेंटमधून. हॅलो मॅडम. ते धरा धरा माझा डुक्कर पळाला ते म्हणा की. काय म्हणू हेच? ते धरा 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 माझा डुक्कर पळाला. हे भगवान. वेदांत दादा म्हणतात जेवायला काय? आज जेवायला राजमा चावल बनवणार आहे. तालुका उदगीर, जिल्हा लातूर. ओके, लातूरचे आहात का? माझ्या समोरच्या ताई पण आहेत, त्या पण लातूरच्याच आहेत. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी. पडती अक्षता डोंगराने. दादा ते मला पूर्ण येत नाहीये गाणं, फक्त पहिल्या 1-2 लाईनी येत आहेत फक्त. ते फक्त मी तुमच्यासाठी म्हणते. राहुल दादा म्हणतात मी पुण्यावरून. ओके, तुम्ही कुठे राहता हो? मी कोकणातली आहे पण जम्मू काश्मीरला राहते. मी आर्मी वाईफ आहे. नाव काय त्यांचं? कोणाचं? त्यांचं सुनीता ताई आहे, सुनीता जानकेवाड. त्या टीचरच आहेत, टीचर होत्या. ह्याच्या सुनीता ताई आता आल्या असत्या तर तुमची भेट झाली असती. त्या विचारत असतात नेहमी लातूरचं कोणी आहे का, लातूरचं कोणी आहे का. त्यांचं पण चॅनल आहे सुनीता जानकेवाड म्हणून. त्यांचं त्या टीचर म्हणजे टीच करतात ह्याच्यावर, यूट्यूबला शिकवतात. ते यूट्यूबमध्ये शॉर्ट ट्रिक्स सगळ्या ह्याच्या शिकवतात. खिचडी चित्रपट बघितला का? नाही दादा, मी नाही बघितलाय, नाही भेटला मला. तुम्ही कुठं राहता? नाव काय त्यांचं वगैरे झालं ना वाचून. गौरव दादा हाय दीदी म्हणतायत. बोला गौरव दादा, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. गोविंद दादा म्हणते सांग ना देवी माझ्या भावाला, सांग ना देवी माझ्या भावाला. नाही हो दादा, हे मला आठवत नाही, गाणं येतच नाही. माझं पण चॅनल आहे ताई. कृष्णा दादा म्हणतात. हो का कृष्णा दादा? माझ्या कमेंट करा मला एखाद्या शॉर्टवर. 2-3 चॅनलला जॉईन व्हा पहिले आणि कमेंट करा जाऊन, आणि मग मी तुम्हाला जॉईन करते, सपोर्ट करते मी. ओके कृष्णा दादा, कोणतं कंटेंट आहे तुमचं? गौरव दादा नमस्कार, स्वागत आहे. सूर्यवंशी गौरव दादा, प्लीज पटापटा डबल टॅप करा. प्लीज डबल टॅप करा, डबल टॅप करा. कृष्णा दादा म्हणतायत धन्यवाद. ओ धन्यवाद काय दादा, आपण एकमेकांना, मराठी माणसं आहोत, आपण एकमेकांना सपोर्ट नाही करणार तर कोण करणार. आपण एकमेकांना पुढे घेऊन जायचं आहे. एक दादा आहेत, तेही खूप छान सगळ्यांना सपोर्ट करतात, खूप मस्त वाटतं. सतीश दादा म्हणून आहेत यार, 1 नंबर माणूस आहे तो. मला खरंच ते भारी वाटतात, सगळ्यांना सपोर्ट करतात ते. मग आपण मराठी माणसं आहोत ना, एकमेकांना सपोर्ट करायलाच पाहिजे. सुलक्षाताई नमस्कार. हाय सुलक्षाताई नमस्कार, स्वागत आहे. प्रणव देवकर, कालीपूजा चष्मा खाली पडम, नहीं पडम मेरा.
नाना दादा म्हणतायत हाय. आवाज. सुलक्षताई हाय, नमस्कार. नाना दादा म्हणतायत हाय. संतोष दादा म्हणतायत हाय. संतोष दादा नमस्कार. गोविंद दादा म्हणतात जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. प्रणव दादा म्हणतात ताई तुझं जेवण झालं नाही? जेवण नाही झालंय, उपवास आहे माझा. तुमचं फेवरेट जेवण कोणतं? माझं फेवरेट जेवण आहे मला ना बटाटा वडा खूप आवडतो. मिसळ पाव, उसळ पाव हे सगळंच आवडतं, पण खात नाही जास्त, थोडंसंच खाते, नाही खात. म्हणजे चिकन सूप वगैरे आवडतं, पण वर्षातनं एकदा खाते. आवाज माझा म्यूट केलेला. थँक्यू सो मच सांगितल्याबद्दल. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला आणि कमेंट करा सर्वांनी. प्लीज कमेंट करा, पटापटा कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी. आणि मी सबस्क्रायबर मोड ऑन केलाय, कारण नको त्या पण कमेंट कधी कधी जास्त येत राहतात फालतू लोकांच्या. पण तुम्ही चांगले आहात, तुम्ही सबस्क्राईब करून कमेंट करू शकता मला. सासरलाही बहीण निघाली, लाडाची भावाची लाडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. एवढंच येतं, पूर्ण मी म्हणेन नंतर. मस्त. पटापट कमेंट करा, लवकरात लवकर कमेंट करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा. ज्यांनी ज्यांनी मगाशी कमेंट केल्या ते आता का करत नाहीयेत? ताई तुझं जेवण झालं? प्रणव दादा कमेंट कर, प्रणव दादा कमेंट कर. सबस्क्राईब मोड ऑन केला की सगळ्यांच्या कमेंट गायब होतात. प्लीज कमेंट करा लवकरात लवकर. हॅलो प्रिया के, हॅलो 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 करायला छोटासा फोन, हेलो हेलो करायला. सुप्रिया हेलो सुप्रिया दीदी नमस्ते, कैसे हो जी? आपका बहुत बहुत स्वागत है जी मेरे चैनल पर जी. हेलो हेलो, प्लीज पटापटा कमेंट करा. वरच्या कमेंट का थांबल्या आहेत? चॅनलला जॉईन करावं लागतंय म्हणून का? सुप्रिया दीदी मध्ये गेम खत्म नहीं हुआ अभी, नहीं अभी चल रहा है, गेम खत्म हो गया सुप्रिया दीदी, अभी तो बंद हो गया, अभी हम गप्पे लड़ा रहे हैं सब. कभी गप्पे लड़ाए, कभी गप्पे लड़ाए, तुम आ जाना सुप्रिया दीदी. अभी गप्पे लड़ाए, अभी गप्पे लड़ाए, अभी आ जाना सुप्रिया दीदी. सुप्रिया दीदी भी मेरी ना बेस्ट फ्रेंड है. जब मैं जम्मू सॉरी नागालैंड में थी तब से ये मेरी फ्रेंड है. हम अच्छे फ्रेंड हैं, मतलब 8-9 साल की हमारी फ्रेंडशिप है. सुप्रिया दीदी बोल रही है ओके बन गया खाना, बन गया नहीं, खाना तो बनाना है, मेरा फास्ट है इस मंडे का. तो सुप्रिया दीदी को भी सब ज्वाइन करना, उनका भी चैनल है, बहुत अच्छा है. सुप्रिया दीदी बोलते आज पूजा भट्ट का कॉल आया था.
ओ माय गॉड, पूजा भट्ट को क्या बोला फिर? उनको बोलना चाहिए था लाइव पर आ जाया करो हमारे। हाँ सुप्रिया दीदी, पूजा भट्ट को बोलना चाहिए था कि लाइव पर आ जाया करो। क्या करती है सुप्रिया दीदी? OMG, तू भी फास्ट रखने लगी। हाँ, कुछ तो मांग रही हूँ भगवान से, अब देगा तब मैं बताऊंगी। कृष्णा दादा म्हणतात आज माझा बर्थडे आहे। हो का कृष्णा दादा? हॅपी बर्थडे कृष्णा दादा, हॅपी बर्थडे कृष्णा दादा, हॅपी बर्थडे कृष्णा दादा, हॅपी बर्थडे कृष्णा दादा, हॅपी बर्थडे कृष्णा दादा। सुलक्षा म्हणता माका ओळखाक नाही काय गो? ओळखले गो, तुका म्हटलंय नाही सुलक्षा ताई नमस्कार। काय गो तू असा माशे देणच नाही माका? तू याच मी या गावात गेले की माका ओळख विसरतोय, म्हणतस की कोण या प्रीतिया? धन्यवाद म्हणतायत कृष्णा दादा। कृष्णा दादा, ये सुप्रिया दीदी है, उनको आप ज्वाइन करना, फिर आपको ये भी ज्वाइन करेगी सुप्रिया दीदी। एक एक दूसरे को ज्वाइन करना। ओके कृष्णा दादा, सुप्रिया दीदी को आप ज्वाइन करना। सुप्रिया दीदी आप इनको ज्वाइन करना। सुप्रिया दीदी बोलती है मैं भी लाइव आने की तैयारी कर रही हूँ। क्या तैयारी कर रहे हो? लाइव आने के लिए क्या क्या तैयारी करनी पड़ती है बताओ जल्दी। मैं हूँ तेरी सजनी, ला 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 ला। वेट कर रही हूँ उसका। किसका? किसका वेट कर रहे हो सुप्रिया दीदी? नहीं तो वो मुझे खा जाएगी। किसका वेट कर रही हो? पूजा भट्ट का? कौन खाएगी आपको? किसकी हिम्मत इतना आपको खाने की? पाटी दुखलं। उसके कॉल के बाद लाइव आऊंगी। मेरी बहन? ओके बहन, ओके ओके आपकी बहन, ठीक है के बात करो उनसे, वो भी जरूरी है। गोविंद दादा बताए सुप्रिया जी आपका सरनेम क्या है? मुझे समझ नहीं आया। गरवाली, गरवाली सुप्रिया गरवाली मतलब उत्तराखंड की गरवाली। आपल्याला आम्हाला कसं म्हणतात कोकणकर, त्यांना गरवाली असं म्हणतात। गरवाली, घरवाली नाही गडवाली। हाय गोविंद, हाय गोविंद। गोविंद भाई इनके भी चैनल पर जाया करो, बहुत अच्छा लाइव होता है इनका। प्लीज लाइक शेयर एंड सब्सक्राइब। मेरे भी चैनल पर आ जाया करो और लाइक एंड शेयर करते रहो। हे बघा सगळे मी लाईव्ह ना सबस्क्रिप्शन मोड ऑन केल्यावर सगळे गायब। आता बघा सगळ्यांचं, आता सगळे येणार, आता सगळ्यांची परत हे होणार, येणार। हाय बोलो जी, हाय बोलो जी, हाय बोलो जी, हाय बोलो जी सुप्रिया। हाय गोविंद पाटिल, कैसे हो आप? आई एम फ्रॉम उत्तराखंड, मैं उत्तराखंड से हूँ। आप कहाँ से हो? सुप गोविंद जी आप किधर से हो? मैं महाराष्ट्र से हूँ जी। यस तो गोविंद भाई इनका भी चैनल ज्वाइन कीजिएगा और कमेंट कीजिएगा, फिर ये भी आपको ज्वाइन कर लेगी। जय जय महाराष्ट्र माझा, करजा महाराष्ट्र माझा। मान दुखली। निहार, हॅलो निहार, स्वागत आहे। मी इलय इलय, खय होतं रे हल्ली 2 दिवस? काय आम्ही गेम खेळलो तू विसरलंस? ठीक जी जॉइन, यस सुप्रिया दीदी को ज्वाइन करेगी। निहार बोलते, निहार बोलते अंगणेवाडी, अरे बाबा माझ्या अंगणेवाडीत पोचलंय तू। वा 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 वा, मजा आले तुमची मजा, असा माझीच मजा नाही। मी पडलंय एका खोपच्या थडे आणि तुमका काय कोणाक पडला त्याचा?
मजा मजा करत सगळे कोकणात जाऊन. मग काय हसतं काय? माका तर कोण जत्रेक पण नेणार नाही. तू इलच नाही. तू नेलच नाही माका. सांगितलंस बाबा ताई घ्या येते मी तुका जम्मूक नेऊ चल जाऊया आम्ही. इला असतंच तर मी इला असते तुझ्या वाना जम्मूसून जम्मूक जर तुम्ही माका नेऊ गेलं असतं ना तर मी नक्की इलं असते अंगणेवाडी. स्वप्नाहून सुंदर घरटे जगाहून असेल मोठे. माका ह्याना नेऊक नाही पोरांद्या काय ना काय वय मोबाईल होय पटके होय. नियर म्हणते जम्मूक इलं असतंय तर अंगणेवाडी कशी जाऊक भेटला असता. अरे मी तुझ्यावर नाही इलं असते जम्मूसून ना अंगणेवाडीत जाऊक डायरेक्ट आपण अंगणेवाडीची तिकीट काढलं असतं. हे माका नेऊक नाही सगळी डॅम्बेस पोरा. गोविंद दादा चललास की काय सुप्रिया दीदीच्या लाईव्ह माझा लाईव्ह सोडून काय हो गोविंद दादा. हसा हसा सगळे हसा माझ्या लाईव्ह. माका हसाच नुसते. माका कोण नेणार नाही काय नाही. वैताग गेलो नुसतो. अडे रवान रवान सगळे सण चुकतात. आता येतलो शिगमो येतलो मग पाडवो येतलो सगळा चुकता माका. गोविंद नाही आहे थोडा वेळ. मी पण आता 52 झालेत ना. आता मी पण 6-7 मिनिटच आहे. आपण बोलूया मग ठेवते आपण लाईव्ह. नाही आहे थोडा वेळ. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला डबल टॅप करा. लाईव्हला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. निहार जम्मू हे का अंगणेवाडीच्या जत्रेत काय काय घेतलाय. गोविंद दादा तुम्ही नाही गेला अंगणेवाडीच्या जत्रेला. अंगणेवाडी भराडी देवी अंगणेवाडी भराडी देवी चल जाऊ दर्शनाला चल जाऊ दर्शनाला. आईची होटी आशीर्वाद चला घ्यायला. ला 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 ला. मंडळी कृपया 30 लाईक्स होऊन जाऊ दे. 30 लाईक्स होऊन जाऊ दे. माझी बॅटरी 20% आहे पण 30 लाईक्स होऊन जाऊ दे. प्लीज प्लीज 30 लाईक्स होऊन जाऊ दे. प्लीज प्लीज 30 लाईक्स होऊन जाऊ दे. प्लीज प्लीज. हाय ताई स्नेहल शिंदे. हाय स्नेहल ताई नमस्कार स्वागत आहे तुमचं. स्नेहल ताई लाईक डन म्हणतायत. हाय स्नेहल खूप दिवसांनी आली. प्लीज चॅनलला लाईक कर. हाय गोविंद दादा. श्रेया ताई म्हणतायत गोविंद दादा हाय. गोविंद दादा आम्ही सोलापूर सिद्धेश्वर यात्रा करतो. ओके सोलापूरची का वा वा वा. हा ना. स्नेहल ताई काय करते जेवलीस का. श्रेया ताई तुम्ही जेवलात का. स्नेहल ताई म्हणतात काय करते. काही नाही ग आता लाईव्ह चालू केलेलं आता संपवणार आहे. 2 तास होत आलेत अजून 6 मिनिटं आहे बाकी. बोल स्नेहल. प्लीज जॉईन हो चॅनलला. सॉरी लाईक कर चॅनलला डबल टॅप कर. गोविंद दादा म्हणतायत नमस्कार. नमस्कार गोविंद दादा कोणाला नमस्कार करताय. आज गॉडफादर नाही आले. संदीप दादा नाही आले. सगळे गेले कुठे. मला वाटतं मतमोजींनाच गेले हे सगळे. आले नाही म्हणजे काय करते काय नाही ग लाईव्ह चालू आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. स्नेहल शिंदे म्हणते प्लीज डबल टॅप डबल टॅप डबल टॅप. स्नेहल ताई नाव काढू नको तांदुळाचे केले मोदक लाल गव्हाचे
हाल ओळख साऱ्या घराचे, कारे येतील दिवस सुखाचे. श्रेयाताईंना नमस्कार. ओके ओके, श्रेयाताईंना नमस्कार. ओके ओके. बाकी सर्वांनी पटापटा कमेंट करा. फक्त 5 मिनिटं राहिली आहेत. अमोल दादा म्हणते सुंदर गीत. थँक्यू अमोल दादा, थँक्यू सो मच. अमोल दादा, तुम्ही जेवलात का अमोल दादा? मला ना आता हेअरच कटिंग करायचे आहेत. मी एवढे करणार एवढे. होय, जेवण झालं. लाल कृष्णा, लाल कृष्णा बोल. नमस्कार लाल कृष्णा, स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा. 30 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. 30 लाईक्स होऊन जाऊ दे. प्लीज डबल टॅप करा. काय चालू आहे तुमच्याकडे? आमचं लाईव्ह चालू आहे. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. छान छान कोकणातले कल्चरल व्हिडिओ आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस, म्हणजे मी आता जम्मूला आहे तर जम्मूतले छान छान टुरिस्ट प्लेस दाखवते माझ्या चॅनलवर. जॉईन व्हा. चेतन दादा म्हणतायत लाईक डन. थँक्यू चेतन दादा, नमस्कार, स्वागत आहे. लाईक डन म्हणतायत. तर मला सांगा चेतन दादा कुठून आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लालकृष्ण म्हणतायत कोकणामध्ये दारू भेटते का? हो भेटते भेटते. पाहिजे का तुम्हाला लालकृष्ण दादा? पाहिजे का दारू? हाय सुनीता ताई, हाय नमस्कार. गोविंद दादा, नाव खूप आवडलं. लाला कृष्णा. लाल लाल नाही, लाला कृष्ण नाही, लाल कृष्णा. चेतन दादा म्हणतात लातूर. अरे वा, हे बघ सुनीता ताई, तुम्ही मगाशी पण म्हणत होता ना लातूरचं कोणी नव्हतं. हे बघा, हे चेतन दादा लातूरचे आहेत. सुनीता ताई पण लातूरचे आहेत. चेतन दादा, त्यांचं पण चॅनल आहे, एज्युकेशनल चॅनल आहे. छान छान ट्रिक्स सांगतात. म्हणजे फर्स्ट पासून 10वी पर्यंतच्या सगळ्या ट्रिक्स सांगतात. हो पाहिजे आम्हाला दारू. मग कोकणात जावं लागेल दादा तुम्हाला. कोकणात, कोकणात जाने को मिलेगा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. लालकृष्णा, दारू पाहिजे तुम्हाला तर डबल टॅप करा पहिले, मग कोकणात जावा लाल दारू आणायला. सोरा सोरा. गोविंद दादा यांना काय पाहिजे बघा. गेम चालू करा. कृष्ण, अरे काय कौशल, तू कधी पण येतो आणि गेम चालू करा आणि पळतो. चल, मी नाही करत. काजूची दारू कोकणात, हा काजूची दारू कोकणात मिळते, पण आता कुठे भेटते मला माहिती नाही, कारण आम्ही कोण घेत नाही. प्लीज डबल टॅप करा. लालकृष्णा, चेतन दादा, कोण आहे लातूरकर? सुनीता ताई, सुनीता जानकेवाड हे कोकणात, सॉरी लातूरच्या आहेत. तुम्ही तर कोकणात आहे ना. तुम्ही तुमच्या गावाचा ऍड्रेस नंबर घ्या. नाही बाबा, असली कामं मी नाही करत. दारू पिरू पाठवायची. दारू चांगली नसते आपल्या हेल्थसाठी. कुणीही दारू वगैरे पिऊ नका. दारू पिऊन लोक मरतात. त्यामुळे प्लीज असं काही करू नका. काळीज जळून जातं, लिव्हर खराब होतो. घेत नाही मी बाबा, घेत नाही दारू. आम्हाला तसलं काही येत नाही. काय आला कुशी ना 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 ना. आम्ही घेत नाही, आम्ही पितो. मी होतो कोकणात लास्ट वीक मध्ये. ओके चेतन दादा, लास्ट वीक मध्ये गेलेलास का? चेतन दादा, लास्ट वीक मध्ये गेलेलास का? प्लीज लाईक कर चॅनलला. लालकृष्ण दादा, चॅनलला लाईक करा. ला ला ला. एक नंबर दारू असते. माझं वय 16 वर्ष आहे, तरी पण आम्ही दारू पितो. आई ग बाई बाई बाई, देवा रे देवा, काय बघते मी. हे ऐकायच्या आधी माझे बघण्याच्या आधी माझे कान का गेले नाही. अमोल, दारू पासून किती कुटुंब उद्ध्वस्त झाले, तरी दारू हवी आहे लोकांना. काय बोलणार यार. शी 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 शी. काय हो लालकृष्ण, एवढं वय कमी आहे असं सांगताय आणि दारू पिताय. काय तुम्हाला बोलून फायदा नाही रे. देवा देवा देवा. जावा तुम्ही, जावा. नको लाईक करू चॅनलला. पळा पळा इथून. कलंदर मध्ये अति तिथे माती, बरोबर. नाही तर काय.
दारूमुळे किती कुटुंब उद्ध्वस्त जात आहेत, मुलं पोरकी होत आहेत त्या दारूमुळे, आणि इथं दारू पाहिजे म्हणून मला सांगतायत. चेतन दादा मध्ये रत्नागिरी, चिपळूण, खेड, दापोली, गुहागर. वा वा वा, चिपळूणचे का? मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. चेतन दादा प्लीज चॅनलला जॉईन हो. आपलं रोज लाईव्ह असतं या टायमिंगला 11:30ला. आली मी जरा, आता लाईव्ह संपवायची वेळ आली, मला जमत नाहीये. गोविंद दादा म्हणते तो फेक आयडी आहे लालकृष्ण. हा, म्हणूनच तो असं बोलतोय, फेक आयडीचा आहे. मध्ये असता तर असं बोलला नसता. आमच्या बापाचं काय जात नाही, तुमच्याच बापाचे पैसे जात आहे. समजलं का? आमच्या कोणाच्याच बापाचं काय जात नाही, पण तुझ्या बापाचे पैसे जातात आणि बापाचा पोरगा जाईल ना, म्हणून म्हंटल. 16 वर्ष लागली ना आई बापाला तुला मोठं करायला. 16 वर्ष. सुनीता देवी, हॅलो चेतन दादा. लालकृष्ण दादा, तुमच्या बापाचं काय जातं? दारूनं जेवण वाढतं. वा वा वा, तुम्ही पण दारू घेत जा. हो हो हो, चालेल चालेल. थँक्यू. हा, तुमच्या सजेस्ट बद्दल खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप चांगली हे काय म्हणतात ते, गाईड करताय. मुकेश दादा म्हणताय रामकृष्ण हरी ताई. रामकृष्ण हरी. मुकेश दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा. विठ्ठल गायकवाड म्हणतायत बेटा नमस्कार. नमस्कार विठ्ठल दादा, स्वागत आहे. देवीची पुजारी आहे ते बांगर मामा. विठ्ठल दादा खूप खूप नमस्कार. लालकृष्ण मध्ये कसली आयडिया लालकृष्णा? असं पण काही होऊ शकतं का? कसं होऊ शकतं? दारूने माणूस जेवणार नाही एकतर, आणि काळीच त्याचं काळं पडणार, लिव्हर खराब होणार, आणि एक दिवशी देवाला प्यारं होणार तो. समजलं का? त्यामुळे कुणीही दारू पिऊ नका. चांगलं काम करा, अभ्यास करा, आणि चांगले नागरिक बना. फालतूगिरी करू नका कुणीही. हसतायत लालकृष्णा. आणि तुला सुनीता ताई म्हणते लालकृष्णा तुला अभ्यासाची गरज आहे रे. समजलं का लालकृष्णा? मजाक करत होतो. आणि जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर सुनीता ताईचं चॅनल आहे, तिथं तुम्ही जॉईन व्हा. ओके. लालकृष्ण म्हणते आम्ही असं काही वळण नाही आम्हाला, आमच्या बापाने लावलं, पण आम्ही तुमच्याशी मजाक करत होतो लाईव्हवर. ओके ओके. सुनीता देवी, दारूची संगत धरला तर बर्बाद होशील, अभ्यासाचा संगत धरलास तर एके दिवशी नक्कीच यशस्वी होशील. समजलं का लालकृष्णा? सुनीता ताईंनी काय सांगितलं ते लक्षात ठेवा. लालकृष्णा आम्ही चांगल्यासाठी सांगतोय, बाकी काय नाही बोलत आहोत. हेल्दी जेवण झालं का? हेल्दी म्हणतात. हेल्दी हेल्थ. जेवण झालं का? नाही दादा, अजून नाही जेवलोय. तुम्ही जेवलात का? गजानन गवळे म्हणतात हाय. नमस्कार गजानन दादा, स्वागत आहे तुमचं. खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, लाईक करा चॅनलला. गजानन दादा प्लीज लाईक करा. सनंदी कलंदर म्हणतायत माझा मोठा मामा सैन्यात होता, तो दारू प्यायचा, आमच्या वडिलांनी घरी येणंच बंद केलं मामाचं. माझ्याही घरी म्हणजे माझं सासर आहे तिथं कुणीही, म्हणजे आता माझे सासरे 3 आहेत, त्या 3 सासऱ्यांनी कधी घेतली नाही. त्यामुळे आता माझे जे मिस्टर वगैरे आहेत किंवा त्यांचे भाऊ वगैरे आहेत, मुलं आहेत,
म्हणजे एकूण 4 व्यतिरिक्त 6 7 मुलं आहेत. म्हणजे भाऊ मुलगेच आहेत सगळे. त्यांच्यापैकी सुद्धा एकाने माझे मिस्टर मिलिटरीमध्ये आहेत, पण अजूनही त्यांनी हात सुद्धा लावला नाहीये. त्यामुळे घेणं किंवा न घेणं हे आपल्या हातावर असतं. सुनीताताई म्हणतात, मी सुनीता आहे, माझ्या क्लासमध्ये तुला ट्युशन देते." लालकृष्ण जाताय का तुम्ही ट्युशनला सुनीताताईंच्या? आम्ही तुम्हाला तेच पहिल्यापासून सांगतोय, की फेक आयडी होऊ शकत नाही. हो का? फेक आयडी नाहीये का ही? फेक आयडी नसली तरी तुम्ही काहीतरी बोलताय ना फेक. हेल्दी म्हणतायत. हो. कुठून आहात दादा? तुम्ही माझ्या चॅनलवर आलेलात वाटतं याच्या आधीही. नाही. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. मानसी बोलते. हॅलो मॅम. हॅलो. आज तुम्हाला दीदीवरून मॅम बोलायला लागलीस, असं काय झालं? मानसी मगाशी कुशल दादा वगैरे सगळे तुझी आठवण काढत होती. मानसी बोलते 31 लाईक नंबर. कैसे हो? हम ठीक है बा. लालकृष्ण माझं माझं 13 वर्षीचे वर्ष फायनल होऊन गेलं आहे, तरी पण मी शेतामध्ये काम करतोय. वा वा वा, खूप छान. असंच करत राहा. आम्हाला वाटलं तुम्ही खरोखर सांगताय, त्यामुळे आम्हाला असं वाटलं की खरोखर सांगत असाल तर काहीतरी सांगावं, जेणेकरून तुम्ही ते सगळं सोडावं. पण तुम्ही मस्करी करत होता, त्यामुळे ठीक आहे. खूप बरं वाटलं. लालकृष्ण चॅनलला जॉईन व्हा आणि रोज माझं लाईव्ह असतं, येत जावा. सुनीता दारूची लत कोणीही लावू नका रे दादांनो. दारूमुळे तुमचं तर बरबाद घर होत असतं, तर तुमच्यासोबत तुमचा परिवारही बरबाद होतो. म्हणजे समजलं का मंडळी? सुनीताताई म्हणतात की दारूची लत कोणीही लावू नका, कारण का त्यात तुम्ही तर बरबाद होणारच आहात. तुमचा जीव जाईलच, पण त्याच्याबरोबर तुमची मुलं असणार, ती तुम्हाला पोरकी होणार. त्यामुळे लालकृष्ण दादा तर मजाक करत होते, पण खरंच असं सांगते की तुम्ही प्लीज स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या परिवाराची पण काळजी घ्या. कार्तिक नलांगे म्हणतात, हॅलो हॅलो कार्तिक दादा, नमस्कार. कुठून आहात कार्तिक दादा? मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठले आहात नक्की सांगा. कोकणची माणसं साधी बोली हे चॅनलचं नाव आहे माझ्या. मानसी बोलते, जल्दी पढ़ो मेरी कमेंट मैम, मेरी ट्रेन आई है. मानसी जी आप कहाँ जा रहे हो मानसी जी? जेवण झालं? काय झालं ताई? नाही ग, ते कृष्णदादा आहेत, ते मजाकमध्ये सांगत होते की मी 16 वर्षाचा आहे, मी दारू पितो, कोकणात दारू मिळते का? वगैरे. मग नंतर ते सांगतात की नाही, असं काही नाहीये म्हणून. गजानन दादा कुठून बोलत आहे ग ताई? मी दादा जम्मू काश्मीरवरून बोलते, पण मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठले आहात गजानन दादा? मानसी बोलते, जेवण झालं का? नाही ग मानसी, जेवणार आता. सुनीता म्हणते, तू भारी मजाक करतोस रे लाल कृष्णा. तुसी मजाक की हो लाल कृष्णा, तुसी मजाक की हो. गजानन नंदा, सुनीता ताईचे एकदम बरोबर आहे. बघा सुनीता ताईंचे विचार किती चांगले आहेत, सर्वांना पटतात. प्लीज जर कोणी पित असेल तर नका पिऊ. जाऊ ना. तर हो लालकृष्णा, फ्रीच आहे त्यांचं चॅनल. फ्रीमध्येच सबस्क्राईब करू शकतोस तू. ओके. सुनीता वेदऋषी एज्युकेशन हे त्यांच्या चॅनलचं नाव आहे. जर कोणी तुझ्या घरी छोटं वगैरे असेल 10वीतलं, तर त्यांना पण खूप मदत होईल. खूप छान ट्रिक्स सांगतात. मी म्हणत होती की मला अशा मॅडम भेटल्या असत्या तर मी खरंच आज हुशार मुलगी असली असती, अजूनही काहीतरी वेगळं केलं असतं. मानसी बोलते, ऑर्डर पे जा रही हो? ओ माय गॉड. सनंदी म्हणतायत, लंच टाइम. ओके, लंच टाइम हो गया. ओ माय गॉड, लंच टाइम. आणि म्हणतायत, मी आलो काम करून. तू काम करून आलास तरी मी इथंच आहे बघ बसलेली. प्लीज ज्यांनी डबल टॅप नाही केलं त्यांनी डबल टॅप करा. प्लीज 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 डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला 31 लाईक झालेत. फक्त 2 तासच 31 लाईक. काय दिवस आलेत माझे. अतुल राऊत म्हणते, ताई तुम्ही कोकणवरून बिलॉंग करता का? हो दादा, अतुल दादा, मी कोकणातलीच आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. ओरोसीतीलच आहे मी. आणि पण मी आता राहते जम्मू काश्मीरला. इकडे मिस्टर आहेत, त्यामुळे इकडे त्यांच्यासोबत राहतो आम्ही. पण मी प्रॉपर कोकणातली आहे. जन्म कोकणातला, लग्न कोकणातलं, शिक्षण कोकणात, सगळं काही कोकणातलं आहे. अच्छा, तू कुठला आहेस अतुल दादा?
सतीश दादा म्हणताय तब्येत खूप छान आहे. धन्यवाद. तब्येत खूप छानच असायला पाहिजे. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आता मी माझ्या मिस्टर कमवतायत, मिस्टरांचंच खाते, सगळं काही करते. मी कोणाकडे भीक मागायला जात नाही की मला द्या मग मी खाणार. मला जे भेटतंय ते माझे मिस्टर कमवतात आणि मी खाते. त्यासाठी तब्येत खूप चांगली आहे ही कमेंट करायला तुम्हाला वाटायला पाहिजे होतं काहीतरी. मानसी बोलते 40 लाईक्स प्लीज एव्हरीवन. थँक्यू मानसी. अनिकेत दादा म्हणते या जेवण करायला. हो अनिकेत दादा, काय आहे आज स्पेशल? मानसी बोलते ये अतुल. अगं ये अतुल नीट बोल प्लीज. अगं अतुलने नाही बोललंय, सतीश जाधव आहेत. अतुल दादा काही नाही बोलत आहे बिचारा. मानसी बघ कशी, ए अतुल नीट बोल प्लीज. पण तो बिचारा अतुल बोलतच नाहीये. सतीश दादा म्हणतायत ते. ओके सतीश दादा, असं नाही बोलायचं कोणालाही. ओके सतीश दादा, चॅनलला जॉईन व्हा हा, राग मानू नकात. अतुल दादा बिचारा म्हणते सॉरी चुकून अतुल टाईप झालं, माफ करू दो भाई. मानसी ताई मी कधी बोलत नाही आहे. सॉरी सॉरी अतुल दादा, बिचारा अतुल दादा घाबरला रे देवा. मानसी काय गो घाबरवतेस पोरांना. मला भी गाना व्हिडिओ कॉलवर. काय ते मला भी गाना? सॉरी व्हिडिओ कॉलवर. मला बी घ्या ना व्हिडिओ कॉलवर. म्हणजे काय, कसं घ्यायचं व्हिडिओ कॉलवर? इट्स ओके ताई. मानसी बोलते ट्रेन मध्ये प्लीज नीट ऐकता येत नाही, सॉरी. ओके मानसी, ओके मानसी. ओके निकेत दादा म्हणतायत माझं काम दाखवतो. ओके ओके, पण मी व्हिडिओ कॉल कसा करणार? माफी असावी अतुल दादा. इट्स ओके ताई, सॉरी नको बोलू ताई. मानसी खूप माझ्यासाठी छान, म्हणजे खूप माझी जवळची आहे, बहीण आहे ती माझी. त्यामुळे ती मला कोण बोललं की चवतळून उठते. हो ना मानसी. प्लीज पटापटा डबल टॅप करा. चला आता मी लाईव्ह संपवते मंडळी. ओके मानसी बोलते हा दादा खरंच मनापासून सॉरी, मला नाही ऐकायला आलं म्हणून. ओके मानसी. मानसी बाय बाय सर्वांना, बाय. अतुल दादा चॅनलला जॉईन हो, उद्या पण आपण भेटू. मानसी उद्या येईल बघ, आज नाही, तिला बिचारायला वेळ नाहीये. अतुल दादा मध्ये रत्नागिरी आणि कोकण मध्ये काही डिफरन्स आहे की सेम सेम आहे? थोडंसं रत्नागिरीला अशी प्युअर भाषा बोलली जाते आणि कोकणामध्ये थोडीशी अशी माका तुका अशी मालवणी भाषा बोलली जाते है ना. आणि प्रीतीय ताईला कोण काय बोललं तर सहन नाही होत. हा मानसी स्टार्टिंग पासून अशीच आहे. ए नीट बोल, असं लगेच करणार. अमोल दादा म्हणतात जय शिवराय, जय महाराष्ट्र. जय शिवराय, जय महाराष्ट्र. हे हा दादा खरंच मनापासून सॉरी, मला ऐकायला नाही आलं म्हणून. मानसी बोलते मस्तकात क जाते ताईला कोण काय बोललं की. येस येस येस. मानसीला मला कोणी काय बोललं की मानसी अशी चवताळून विकते. अमोल दादा म्हणते उद्या भेटू. येस उद्या भेटू. अनिकेत दादा दाखवतो ना काम ध्याना लाईव्ह मध्ये. मला पण ताई घ्या ना, मी पण सबस्क्राईब बरं वाटते. दादा मी तुझे व्हिडिओ बघते ना, तुझ्या ह्याचे लाईव्ह ह्याला आहेत ना, मी तुझे व्हिडिओ बघते की. कसं घेणार मी तुला? याच्यावर तर तुम्हाला दिसतोय पण मीच दिसणार तुम्हाला ना, तुम्ही मला दिसणार नाही. तर थँक्यू अनिकेत दादा, उद्या लाईव्हला भेटूया. आणि मला अतुल दादाला सांगायचं होतं, अतुल दादा उद्या नक्की येणार ना लाईव्हला? 11:30 वाजता उद्या आहे, येणार ना नक्की? अतुल दादा चॅनलला जॉईन कर आणि उद्या नक्की ये हा. बरं वाटलं तुझ्याशी बोलून. मग बिचारा नको ना ग ताई सॉरी बोलू, नको ना ग ताई सॉरी बोलू. ठीक आहे बाय बाय, काळजी घ्या. आणि जो जॉईन झालं नसेल त्यांनी जॉईन होऊन घ्या. अतुल दादा म्हणतोय हो ताई.
अतुल दादा म्हणतो हो ताई म्हणतोय. ओके अतुल दादा नक्की ये चॅनलला जॉईन हो. मानसी बोलते अतुल दादा अगेन सॉरी हा प्लीज उद्या या. येस येस मानसी तो उद्या येणार आहे लाईव्हला. नितेश दादा म्हणते आदरणीय प्रीतीताई साहेब नमस्कार कसे आहात. मस्त आहे नितेश दादा. आता मी लाईव्ह संपवते. 2.5 तास झाले म्हणजे 2.25 तास झाले आहेत. उद्या सकाळी 11:30 वाजता दादा लाईव्हला या. कदाचित मी संध्याकाळी घेतलं तरी घेईन बघू. अतुल इट्स ओके ताई चिल भावासारखा आहे मी ओके. मानसी बोलते हा अतुल दादा तुम्ही कुठून. रत्नागिरीतून आहे का तो. नितेश म्हणतात कोकणची माणसं साधी बोळी खायला मागतात पुरणाची पोळी. वा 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 काय मस्त लिहिलात. नाही लाईव्ह कधी संपणार. नाही लाईव्ह कशी संपणार. आता संपवते दादा मला 2-2.25 तास झाला. मानसी बोलते येस बिग ब्रदर अतुल दादा. हर्षित म्हणते मला तुझा चष्मा पाहिजे. घे घे. अरे मुझे कुछ दिखाई नहीं रहा. अरे मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा है. कहाँ हो सब. अरे बापरे. हाँ अब दिखाई. कोण कुठे गेला कमेंट. हर्षित दादा प्लीज नको ना घेऊ माझा चष्मा. याच्याशिवाय मला तुमची कमेंटच दिसणार नाहीये. सनंदी म्हणतात बाय बाय ऑल. बाय कलंदर. अतुल म्हणतात सबस्क्राईब प्लीज ऑल गायज. थँक्यू अतुल दादा थँक्यू सो मच. तुझ्याही कोणी जवळचं असेल जे कोकणातलं आहे त्यांना माझं चॅनल शेअर कर. मग मला तेही जॉईन होतील. आपण मजा करू सगळीजण. नितेश दादा हे योग्य आहे का ताई साहेब. आम्ही यायचं आणि तुम्ही लाईव्ह बंद करायचं. दादा मी सकाळी पोस्ट टाकलेली की माझं लाईव्ह आज 11 वाजता आहे. मी 11 वाजतापासून बोलते. काय हो दादा तुम्ही येतच नाही. मी टायमिंग दिलेला असतो ना दादा. या ना तुम्ही त्या टायमिंगमध्ये. मानसी बोलते चला बाय बाय. बाय मानसी. प्रवीण दादा म्हणते संध्याकाळी घेती का. प्रवीण दादा चॅनलला जॉईन व्हा म्हणजे आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मग माझ्या लाईव्हच्या पोस्ट मी टाकते त्यात मी टायमिंग कळवते म्हणजे तुम्हाला लाईव्ह घेता यायला भेटेल. प्लीज तुम्ही लाईव्हला चॅनलला जॉईन व्हा पहिले. मग मी त्याच्यामध्ये सांगते कसं टायमिंगनुसार ॲडजस्ट करावं लागतं ना. अतुल दादा म्हणतात थँक्स माय सिस्टर मानसी. अतुलने मानसीला थँक्स बोललंय. हर्षित दादा म्हणतात नको ठेव ग मग तुला दिसत नाही तर. भारीच ना मजा आली ना. मला चष्मा पाहिजे. मला काय दिसत नाही. नको ठेव मग तुला नाही दिसत तर जाऊ दे नको मला. मस्त. हर्षित दादा तुम्ही कुठून आहात. नितेश दादा म्हणतात नितेश दादा आम्ही आले लाईव्ह बंद करत आहात दादा मग काय करू. नितेश दादा म्हणताय मी भारतीय आहे. मी पण भारतीय आहे. अतुल दादा येस इट्स ओके ऑलवेज ऑल सपोर्टेड यू. ओके ओके थँक्यू सो मच अतुल दादा थँक्यू सो मच. निलेश दादा हर्षित दादा तुम्ही चॅनलला जॉईन करून घ्या. आणि आपण आता संध्याकाळी जर मी माझ्यात लाईव्ह असेल तर मी संध्याकाळी घेईन बघते टायमिंग कसं ॲडजस्ट होतोय ते. आणि मी तुम्हाला कळवते कारण मुलांना पण संध्याकाळचं बाहेर जायचं असतं खेळायला. त्यांना पण घेऊन जावं लागतं आणि बाहेर गेल्यावर वायफाय वगैरे मिळत नाही त्यामुळे संध्याकाळचं आणि मग आल्यावर अभ्यास वगैरे घ्यायचा असतो त्यामुळे थोडंसं बघू. 4 ते 5 घेईन कदाचित. 4 ते 5 घेते चालेल का. नितेश दादा ताई साहेब आमचे भाऊजी म्हणजे आदरणीय भारतीय जवान कुठे आहेत. इथंच आता ऑफिसला गेले दादा. ऑफिसला गेलेत दादा. आता तुम्ही मला प्रश्न विचारून इथंच ठेवताय वाटतं. चला नितेश दादा मी उद्या संध्याकाळी आपण भेटू. संध्याकाळी या जर मी लाईव्हचं पोस्ट टाकते जर आलं तर. ओके बाय बाय नितेश दादा बाय बाय आणि सॉरी हा. नितेश दादा म्हणते ताईसाहेब आमच्या आदरणीय भाऊजींची काळजी घ्या बरं का. ते सुरक्षित तर आम्ही पण सुरक्षित. हो नितेश दादा नक्की नक्की. मी त्यांची खूप काळजी घेते आणि घेत राहीन आयुष्यभर त्यांना साथ देईन जोपर्यंत माझ्या जीवात जीव असेल तोपर्यंत. हा माझा शब्द आहे तुम्हाला सर्वांना. जय हिंद जय महाराष्ट्र. बाय बाय सर्वांना. काळजी घ्या सर्वांनी आणि हा दिवस खूप छान आनंदात सुखात जाऊ दे ईश्वरचरणी प्रार्थना. जय शिवराय. बाय बाय. त्यांना काहीच कमी पडली नाही पाहिजे. हो दादा नक्की नक्की नितेश दादा काहीच नाही कमी पडणार. खुश आहेत ते. आली
ठीक आहे. बाय बाय. काळजी घ्या.